हरे कृष्ण. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आपल्या भक्ती सदाचार्य आपल्या हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपण गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया, मंगलाचरण करूया आणि आजचा आपला जो मत्स्य अवताराचा अभ्यास आहे तर त्यामध्ये आपण पुढचा भाग अभ्यासूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगतपते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे. श्री राधा गोविंद की जय हो. श्री चैतन्य महाप्रभु की जय हो. श्रील प्रभुपाद की जय हो. श्री श्री गुरु महाराज की जय हो. श्रीमद ग्रंथराज भागवतम की जय हो. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आपल्या इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी आपल्या या भक्ती सदाचार क्लाससाठी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण आपला जो आजचा राजा सत्यव्रत जो आहे तर त्याला भगवान यांनी आपल्या दुसऱ्या मत्स्यावतारामध्ये कशा पद्धतीने त्याच्यावर म्हणजे त्याला मदतही केली आणि त्याच्यावर कृपा केली तर हा भाग आपण अभ्यास होतो. तर त्याचा आपण पुढचा भाग आता अभ्यासणार आहोत. हो त्याचे पण स्लाइड मी नंबर सांगते तुम्हाला, तिथे जाऊ. हो 28वा श्लोकची स्लाइड आहे ना ती पूर्ण झाली आपली. हा ही एक नंबरची स्लाइड आहे ना. तर जिथे 28वा श्लोक आहे ना तिथे एकच मिनिट. नमस्ते पुरुष श्रेष्ठ असा जो श्लोक होता ना 28 नंबरचा. हा चार 8.24.28 नंबरचा श्लोक आहे ना तो आपला पूर्ण झाला.
हा 27. ओके. 28वा श्लोक मी वाचून दाखवला होता पुस्तकातून आणि एक्सप्लेन केलं होतं. हा पूर्ण झाला का त्याची ह्याच्या पुढची स्लाइड आपण घेऊया. हा. तर थोडासा मी या स्लाइडच्या माध्यमातून मागचा थोडासा आपण एक रिकॅप घेऊ, उजळणी घेऊ 1-2 मिनिटात आणि मग पुढे जाऊ. तर आता राजा जो सत्यव्रत आहे तर त्याला असा प्रश्न पडला की इतकं मधुर वचन म्हणजे आणि इतक्या सुंदर पद्धतीने आपल्याशी म्हणजे भगवान असल्याशिवाय ते बोलणारच नाहीत ना, तुम्ही कोण आहात, मी अत्यंत गोंधळून गेले असं त्याने प्रश्न विचारला होता का. मग तेव्हा म्हणजे त्यांनी काय सांगितलं की म्हणजे तो जो सत्यव्रत राजा होता तो काय म्हणाला की हे प्रभू, तुम्ही एका दिवसात 100 योजना विस्तीर्ण असलेलं नदी समुद्राचं पाणी व्यापलं असा जलचर मी कधीच नाही पाहिला किंवा ऐकला सुद्धा नाहीये. तुम्ही निश्चितच कोण आहात, जे आहात ते नारायण आहात, पूर्ण पुरुषोत्तम भगवान भगवान आहात. आणि आमच्यासारख्या जीवांना म्हणजे जे आहेत तर त्यांचा उद्धार करण्यासाठी किंवा त्यांना अनुग्रहित करण्यासाठी तुम्ही हे जलचराचं रूप धारण केलंय असं त्यांनी प्रार्थना केली. मग तुम्ही कोण आहात हे पुरुष श्रेष्ठ, हे विष्णू. तुम्ही सुरुवातीला त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही कोण आहात, विष्णूच आहात ना. आणि मग जेव्हा भगवानांनी म्हणजे त्याच्यावर कृपा केली तेव्हा त्यांनी काय केलं तर त्यांना नमस्कार केला की हे पुरुष श्रेष्ठ, हे विष्णू, म्हणजे तुम्हीच आम्हा शरणागत भक्तांचे प्रमुख किंवा गती आहात आणि म्हणून माझा तुम्हाला नमस्कार असो. इथपर्यंत आपण अभ्यासलो होतं. मग त्यावेळेला जे भगवान आहेत तर त्यांना त्यांनी विचारलं होतं की तुमच्या ज्या सगळ्या लीला आहेत किंवा तुमचे जे अवतार आहेत ते सगळ्या जीवांच्या कल्याणार्थच असतात. मग तुम्ही ज्या कारणासाठी हे मत्स्यरूप धारण केलंय ते कारण काय आहे ते तरी मला सांगा, ते मला जाणून घ्यायचंय अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. मग अशा पद्धतीने जेव्हा सत्यव्रत राजांनी प्रार्थना केली मग त्यावेळेला जे भगवान आहेत तर त्यांनी जे आहे तर ते उत्तर दिलं त्याला की काय म्हणजे काय होणार आहे पुढे आणि मग त्यावेळेला तुला काय करायचंय. तर हे सगळं जे उत्तर दिलं तर ते काय होतं हे थोडक्यात ह्या इथे जी स्लाइड दिसते आपल्याला त्या माध्यमातून आपण समजून घेणार आणि पुढे हेच श्लोक आपल्याला टप्प्याटप्प्याने अभ्यासायचे. तर त्यावेळेला जे आहेत भगवान तर त्यांनी उत्तर दिलं की आजपासून 7व्या दिवशी म्हणजे आजपासून 7व्या दिवशी भू भुव आणि स्व नामक हे 3 लोक आहेत. तर इथे काय होणार आहे, प्रलय होणार आहे आणि हे सगळे तिन्ही लोक हे सगळे प्रलयाच्या जलात बुडून जाणार आहेत. मग आता हे तिन्ही जे लोक आहेत ते जेव्हा बुडून जातील प्रलयाच्या जलामध्ये तेव्हा काय होईल, मी सोडलेली एक विस्तीर्ण नौका म्हणजे खूप मोठी बोट अशी येईल. नौका म्हणजे इंग्लिशमध्ये बोट म्हणतात त्याला. जे इंग्लिश मिडियमचे आहेत त्यांना थोडं समजून येण्यासाठी हा भाग लक्षात येईल. म्हणजे तर अशी मोठी बोट किंवा आपण नाव म्हणतो मराठीमध्ये तर त्याला नौका हा शब्द आहे. तर अशी नौका येईल मोठीशी अशी आणि मग तू काय कर, त्या सर्व प्रकारची औषधी आणि बीजे घेऊन त्या नौकेत बस आणि सप्तर्षी पण येतील आणि सर्व प्रकारच्या प्राणीमात्रांसह त्या नौकेत तू चढ आणि काय कर, तुझा समुद्रातला प्रवास जो आहे तो त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे सहवासामध्ये तू पूर्ण कर आणि तो सोपा जावा. म्हणून ऋषींचं तेज हा एकमेव प्रकाश असेल त्यावेळेला. मग सोसायटीच्या वाऱ्याने ती नाव हेलकावे खायला लागेल. मग तेव्हा मी काय करेन, वासुकी नावाचा सर्प जो असेल तिथं तर तो जो असेल तर तो जो येईल तर त्याला तू काय कर, मी जेव्हा मत्स्य अवतार धारण करून येईल त्यावेळेला त्या जलामध्ये तर तेव्हा मला एक मोठंसं शिंग असेल. शृंग म्हणतात भगवान यांचं मत्स्य अवतारातलं ते. तर पुढे चित्रामध्ये आपण ते पाहणारच आहोत. तर त्या शिंगाला तू काय कर, वासुकी नावाच्या सर्पाची दोरी करून बांध आणि मग ती जी नाव आहे तर म्हणजे त्याला तो वासुकी नावाच्या सर्पाची आपण दोरी करून म्हणजे ती बांधायची आणि ती जी दोरी आहे ती त्या शिंगाला बांधायची. अशा पद्धतीने तुझ्या सोबत मी असेल आणि माझी सगळी मदत तुला मिळेल. मग अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मग त्यांनी काय सांगितलं की ब्रह्मदेवाची म्हणजे ती रात्र असते जेव्हा प्रलय होतो तेव्हा. मग ती ब्रह्मदेवाची ती निद्रा संपेपर्यंत
तो प्रलय राहील. मग त्यावेळेला मी काय करेन, मत्स्य होऊन तुम्ही नौकेत बसलेले जे सगळे ऋषी मुनी तुम्ही सगळे आहात, तर त्यांना मी प्रलय सागरातून ओढत संचार करेन. म्हणजे तेवढे दिवस म्हणजे तेवढा काळ मी ओढतच राहील. आणि मग मी तुला काय करेन, तर उपदेश करेन. म्हणजे सगळं जे काही आध्यात्मिक ज्ञान आहे तर ते सगळं देईन मी तुला. आणि अशा पद्धतीनं तू मला पूर्ण अर्थाने किंवा सर्व अर्थाने जाणू शकशील. अशा पद्धतीने भगवान यांनी जे सत्यव्रत महाराज आहेत तर त्यांना मार्गदर्शन केले. मग आता हे कशा पद्धतीने घडलं हे आपण पुढच्या स्लाइड पासून पाहणार आहोत. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. मग आता इथे आपण थोडासा हा भाग समजून घेऊ की बऱ्याचदा काय होतं की भगवद्गीतेत जसं सांगितलंय की एक श्लोक येतो पहा, म्हणजे अल्पबुद्धी लोकांविषयीचा श्लोक आहे पहा. अंतवत्तु फलम तेषां तद्भवती अल्पमेधसा. म्हणजे काय की अल्पबुद्धी लोक काय करतात तर देवांची उपासना करतात, त्यामुळे त्यांना प्राप्त होणारी जी फळं असतात ती कशी असतात, मर्यादित असतात पहा. म्हणजे ते आपल्या जे काही सकाम इच्छा आहेत त्यानुसार अशा वेगवेगळ्या देवतांची उपासना करत असतात. पण ज्या लोकांना म्हणजे हे सगळं काही माहिती नसतं, म्हणजे भगवान हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, तर ते असे सगळे लोक भौतिक हेतू करता या देवतांची पूजा करतात. मग या पूजेची फळं काही शाश्वत नसतात ना. मग जर एखाद्याला पूजाच करायची आहे तर त्यानं कुणाची करावी, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची केली पाहिजे. मग आता ती का केली पाहिजे, तर ती पूजा निष्फळ ठरणारी नसते. म्हणजे आपण श्लोक अभ्यासला पहा दुसऱ्या अध्यायात, स्वल्पमल्पस्य धर्मस्य त्रायते महतोभयात. म्हणजे काय की भगवान यांची आराधना आपल्याला म्हणजे आपले छोटे छोटे प्रयत्न सुद्धा आपल्याला म्हणजे जे आहेत ते आध्यात्मिक स्तरावर पुढे पुढे घेऊन जाणारे असतात. ते प्रयत्न सुद्धा शाश्वत होतात. म्हणजे आपल्याला पुढचा जन्म जो असतो तर तिथे त्या आपण केलेले जे प्रयत्न असतात त्याच्या पुढचा प्रयत्न करायला मिळतो. मग अशा पद्धतीने आपण काय केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला भागवत धर्मात शिकवलं जातं पहा, त्यक्त्वा स्वधर्मम चरणांबुजम हरे. म्हणजे काय की हरीच्या चरणांचीच आपण सेवा जी आहे ती स्वीकारायला हवी. आणि त्याकरता भौतिक देहामुळं आपल्याला जो काही देहधर्म आहे तो आपल्याला करावाच लागेल. पण तो एक वेळ त्यागण्याची जरी वेळ आली आपल्याला तरी सुद्धा आपण आराधना जी आहे तर ती जी आहे ती भगवान पुरुषोत्तम यांचीच करावी. कारण त्यामुळे काय होतं, आपलं जे वास्तविक जीवन आहे किंवा आपलं जे वास्तविक मनुष्य जीवनाचं जे ध्येय आहे ते आपल्याला समजतं. आपल्याला भगवान यांच्याशी असलेला जो संबंध आहे तर त्याचं ज्ञान होतं. आणि त्यानुसार आपण भगवान यांची जेव्हा आराधना करतो तर ती आपल्याला अपरिमित म्हणजे ज्याला काही ज्याला काही परिमाणच नाही किंवा सीमाच नाही इतकी म्हणजे तर परिमिती म्हणजे काय की लांबी रुंदी असं आपण जे बघतो, म्हणजे आता एखादं क्षेत्रफळ असेल तर म्हणजे काय की ज्याची गणनाच नाही होणार अशा पद्धतीचं फळ आपल्याला म्हणजे आणि ते पुण्यफळ म्हणजे आपल्याला प्रदान करणारे असते. मग इथे आपण हा भाग समजून घेऊया की जर आपण अशा पद्धतीनं देवदेवतांची पूजा करत असू तर काय होईल, तर आपल्याला जरी पुण्यकर्म साठलं आपल्यासाठी तरी ते पुन्हा त्याचा भोग घेण्यासाठी आपल्याला पुन्हा म्हणजे ते जे काही आहे आपण उच्च लोकात जाऊ आणि त्यानंतर म्हणजे ते भोगून संपल्यानंतर म्हणजे भोग घेण्यासाठी आपण त्याचं उच्च लोकात आपल्याला स्थान मिळेल, पण आपलं भोग घेऊन तिथलं आपलं जे काही म्हणजे जे काही पुण्य कर्म आहे त्याचं लाभ संपल्यानंतर पुन्हा आपल्याला पृथ्वी लोकावरतीच यावं लागेल. तर त्यापेक्षा आपण पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची आराधना केली तर निश्चितच आपल्याला त्यांच्या म्हणजे सेवेमधून भगवत धामा म्हणजे जाण्याची संधी मिळू शकेल. मग आता हा जो फरक आहे हा आपण काय चर्चा करतोय तर ते आपण ह्या श्लोकाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मग शुकदेव गोस्वामी काय म्हणतात की पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी म्हणजे प्रलयाचं जे जल आहे तिथे लीलेचा आनंदाचा आस्वादन करण्यासाठी त्यांनी काय केलं, युगाच्या अंती मत्स्यावतार धारण केला. आणि मग आता सत्यव्रताचे हे सगळे प्रश्न ऐकून भगवान काय म्हणाले, भगवान यांनी काय उत्तर दिलं, तर ते 33व्या श्लोकामध्ये आहे. मग पुरुषोत्तम भगवान यांनी सांगितलं होतं की 3 लोकांमध्ये आता प्रलय होणार आहे आजपासून म्हणजे 7व्या दिवशी. भू ते लोक कुठले आहेत तर भू भुव आणि स्व.
मग आता त्याच्याही पुढे जाऊन 33व्या श्लोकात भगवान यांनी काय सांगितलं ते आपण समजून घेणार आहोत. त्रिलोक्यां लीयमानायां सर्वतांभसि वैस्तदा उपस्थास्यति नौकाश्चित् विशालां त्वां मयेरिता. तर आता त्रिलोक्या म्हणजे त्रिलोकामध्ये म्हणजे 3 लोकामध्ये लियमानाया म्हणजे लीन झाल्यावर मग काय होईल तर संवर्त अंबसी असा शब्द आहे पहा इथे दुसऱ्या ओळीमध्ये सर्वत संवर्त अंबसी म्हणजे प्रलय जे आहे तर त्याचं उदक म्हणजेच काय त्याच्यातलं जल किंवा प्रलयाचं पाणी म्हणू आपण. तर ते इतकं असं पसरेल तर ते काय सांगतात भगवान तर प्रलयाचं जे उदक आहे ते त्याच्यामुळं हे तिन्ही लोक बुडून जायला लागतील. आणि मग त्यावेळेला त्यांनी काय सांगितलंय तर उपस्थास्यती इथे शब्द आलाय पहा उपस्थास्यती. तर काय होईल तिथे एक नौका प्रकट होईल. उपस्थास्यती नौ काश्चित विशाला त्वाम मयेरिता म्हणजे माझ्याकडून तुला मी पाठवलेली एक अतिविशाल अशी नौका काश्चित म्हणजे एक काश्चित तर एक नौका तिथे जी आहे ती प्रकट होईल. आणि मग ती जी एवढी विशाल अशी नौका तुझ्या समोर येईल तिथे तू काय करायचंय तर ते आता पुढच्या श्लोकात आपण अभ्यासणार आहोत. हा मग त्याची पुढचा श्लोक आता ह्या श्लोकाच्या माध्यमातून भगवान जे आहेत ते पुढचं मार्गदर्शन सत्यव्रत राजाला करतात. तर ते काय सांगतायत की तू सर्व प्रकारच्या औषधी बीज घेऊन त्या नौकेत ठेव आणि मग सप्तर्षी आणि सर्व प्रकारची जे प्राणी मात्र आहेत त्यांना पण त्या नौकेत म्हणजे ते चढतील आणि मग तुझा असा प्रवास त्या प्रलयाच्या समुद्रातून सुरू राहील. आणि त्यावेळेला काय होईल ऋषी जे आहेत तर त्यांचं जे तप आहे त्यामध्ये तेज झालंय त्यांना प्राप्त तो एकमेव प्रकाश असेल म्हणजे पूर्ण अंधार असतो. प्रलयाच्या वेळेला काय होतं ते तिन्ही लोक अंधार असतो आणि तिकडे पूर्ण अंधकारामध्ये आणि त्या प्रलय जलामध्ये ते तिन्ही लोक बुडून गेलेले असतात. मग त्यावेळेला जे ऋषींच्या तपामुळं त्यांना जे तेज प्राप्त झाले तर तोच प्रकाश असेल फक्त अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केले. तर हे साधारण 34 आणि 35 श्लोकांच्या माध्यमातून आपण समजून घेतलं. आता आपण हा 36वा श्लोक आहे स्लाइड मध्ये तो समजून घेणार आहोत. मग तिथे काय भगवान सांगतात पहा दोधूयमानां तां नावं समीरेण बलीयसा उपस्थितस्य मे शृंगे निबध्निः महाहिना. तर आता इथं भगवान असं सांगतायत की दोधूयमाना म्हणजे काय की हेलकावणारी अशी जी नौका आहे नावम हा शब्द आलाय पहा. आता नाव हा शब्द सुद्धा नौकेला वापरतात पहा संस्कृत शब्द नऊ पण वापरतात आणि नावम पण पहा. मागच्या श्लोकामध्ये आपण 9 शब्द पाहिला होता आता नावम तर जी ही नौका आहे किंवा ही जी नाव आहे ती सोसाट्याच्या वाऱ्याने काय करेल हेलकावे खायला लागेल. आणि मग असं जेव्हा घडेल तर त्यावेळेला तू काय कर की त्यांचं जे शिंग आहे म्हणजे मत्स्य अवतारातलं भगवान यांचं जे शिंग आहे शृंग असं म्हटले पाहिजे शृंगे असा शब्द आहे पहा. तर इथे उपस्थित असते म्हणजे त्याच्या जवळच त्या नौकेच्या जवळच हा जो मत्स्य आहे म्हणजे भगवान मत्स्य अवतारात आहेत. मग त्याचं जे शृंग आहे म्हणजे त्याचं जे शिंग आहे तर त्याला तू काय कर तो वासुकी सर्प येईल त्यावेळेला तर त्याला आणि त्या शिंगाला तू त्या म्हणजे त्या वासुकी सर्पानी म्हणजे त्या शिंगाला ते नाव बांधून टाक आणि अशा पद्धतीने मी तुझ्या सोबत असेल. म्हणजे भगवान मत्स्य होऊन काय करतील हा जो इथे चित्रात सर्वांनी पहा तर हा जो प्रलय आहे तर हा जो प्रलय आहे की ज्याने 3 लोक आहेत तर त्यांना पूर्णतः बुडवून टाकले आणि प्रलयामुळे अंधकार आहे सगळीकडे कारण ब्रह्माजी आहेत तर त्यांची ती रात्र सुरू आहे. ब्रह्माजी जेव्हा निद्रिस्त होतात तर त्यावेळेला काय असतो प्रलय होतो. आपण सगळ्यांनी हे अनुभवलंय भगवद्गीतेतून शिकलोय आपण सगळ्यांनी आणि त्यावेळेला काय असतो अंधकार असतो सगळीकडे. मग त्यावेळेला तू तू काय कर की ह्या नौकेतून म्हणजे तुला मी ओढत ह्या प्रलय सागरातून घेऊन जाईल पुढे पुढे नेत राहील
आणि त्यावेळेला हे जे ऋषी मुनी बसलेत तर ह्यांचं जे तेज आहे तर तोच प्रकाश असेल अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांनी सत्यव्रत राजाला मार्गदर्शन केलं. आता पुढचा श्लोक पाहूया आपण. हा पुढची स्लाइड. हरे कृष्ण. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. मग आता सत्यव्रताने जे काही भगवान यांनी सांगितलंय ते जसंच्या तसं केलं. कारण भगवान यांचा उत्तम शिष्य किंवा भक्त काय करतो की जे काही आपल्याला मार्गदर्शन आपले गुरु करतात किंवा प्रत्यक्ष भगवान यांनी तिथं प्रकट होऊन मार्गदर्शन केलंय. म्हणजे सत्यव्रत राजा जो आहे तर त्याच्यावर भगवानांची किती कृपा आहे पहा, आणि त्यांचा किती उत्तम पद्धतीचा म्हणजे किती उच्च कोटीचा शुद्ध भक्त आहे पाहतो राजा. ते किती मोठा पुण्यात्मा आहे पाहतो. तर त्याला हे सगळं जे काही मार्गदर्शन केलं होतं त्याप्रमाणे त्यांनी केलं. आणि मग काय झालं 7 दिवसातच तो जो प्रलय आहे तर तो सुरू झाला. म्हणजे 7व्या दिवशी. आणि मग तो प्रलय कसा होता तर खूप मोठं असं वादळ आलं तिथे. आणि ढगातून पाऊस असा ओतल्यासारखा पृथ्वी तलावर पडू लागला. भू भुव आणि स्व. तर ह्यामध्ये म्हणजे पृथ्वी जे आहे तर त्याला भूलोक असं म्हणतात. भूलोक म्हणजे पृथ्वी. तर पृथ्वीवरती तो पाऊस अशा पद्धतीने पडायला लागला. आणि मग काय झालं की आपण म्हणजे इतकी ती प्रलयाच्या लमाय मध्ये बुडून गेली पृथ्वी किंवा स्वर्गलोक. स्व म्हणजे स्वर्गलोक. तर अशा पद्धतीनं हे 3 लोक जे आहेत तर ते इतके बुडून गेले त्या प्रलय जलामध्ये की ना आपण पृथ्वी पाहू शकत होतो ना आपण स्वर्गलोक पाहू शकत होतो. सगळीकडे फक्त पाणीच पाणी होतं. आणि मग तो जो राजा आहे सत्यव्रत राजा आणि 7 जे ऋषी आहेत सप्तर्षी तर ते बोटीमध्ये बसले. आणि त्यांनी बोटीमध्ये बसल्यावर काय सुरुवात म्हणजे काय केलं तर त्यांनी ध्यानाला सुरुवात केली. म्हणजे ध्यानस्थ होऊन बसले पहा. इथे चित्रात पहा सगळ्यांनी. हा वासुकी नावाचा जो सर्प आहे तर त्या सर्पाची काय केली दोरी केली. भगवान यांनी सांगितल्याप्रमाणे सत्यव्रत राजांनी. आणि हे जे मत्स्य अवतारातले भगवान आहेत तेवढे विशाल महाकाय रूपातले किती सुंदर तेज आहे पहा त्यांना. तर अशा पद्धतीचे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत त्यांचं जे शृंग आहे म्हणजे शिंग आहे त्याला वासुकी जो सर्प आहे त्याची दोरी आहे तर ती बांधली. म्हणजे तिथून जी आहे तर ती नावेला ती अशा पद्धतीने बांधली. आणि ही जी नौका आहे अशी खूप विशाल महाकाय होती की तिथं सगळे जे प्राणी मात्र होते तर ते सगळे ऋषी मुनी बीज औषधी वनस्पती भगवानांनी जे जे सांगितलं होतं घ्यायला ते सगळं सत्यव्रत राजांनी घेतलं. आणि त्या सगळ्यांना घेऊन जे आहे तर ह्या प्रलय जलातून म्हणजे ती जी नौका आहे तर ती विहार करू लागली पहा. आणि भगवान सोबत आहेत पहा. म्हणजे ते भगवान आहेत तिथलं भय कुठलं भय कुठलंच असेल हो की नाही. म्हणजे भगवान जिथे तिथं कसं असतं प्रत्येक भक्त जो कसं असतो तर तो अभय म्हणजे त्याला अभय असतं भगवानांचं. म्हणजेच काय अभय म्हणजे भय जिथे नाही तिथे म्हणजे किंवा भय जिथे नाही अशी परिस्थिती. मग जिथे जिथे भगवान आहेत तिथे प्रत्येक भक्त कसा असला पाहिजे म्हणजे किंवा त्याची परिस्थिती कशी असते अभय. म्हणून भगवानांचं म्हणजे भगवानांची उपस्थिती म्हणजेच अभय असतं. म्हणजे जेव्हा आपण भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो हो की नाही नवविधा भक्ती करतो मग तिथे काय असतं प्रत्येक भक्ताला कसं भक्ताला भगवानांचं काय असतं तर प्रत्येक भक्ताला भगवान जे आहे तर यांची परमात्मा स्वरूपात जी आहे आपल्या हृदयस्थ परमात्मा स्वरूपात जी आहे तर ती कृपा लागते. जेव्हा अशा पद्धतीनं भगवानांची आपण भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागते. म्हणजे अगदी श्रवण भक्ती जरी केली भागवतामध्ये असा श्लोक येतो शृण्वंता कथा कृष्ण असा एक श्लोक येतो शृण्वंता स्वकथा कृष्ण. तर अशा पद्धतीनं जेव्हा आपण हरिकथा ऐकतो भगवान कृष्णाची कथा फक्त म्हणजे श्रवण करतो म्हणजे श्रवण भक्ती जरी केली तर ती सुद्धा भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा आहे. तर काय होतं त्याच्या हृदयामधली जी कल्मश आहे ती निघून जातात. तमोगुणी रजोगुणी स्पंदनं निघून जातात आणि हृदयाची शुद्धी होते अंतःकरणाची शुद्धी होते. आणि जे आहेत ते आपले सुप्त गुण विकास होतात आणि सत्वगुणामध्ये वृद्धी होते. मग अशा पद्धतीनं भगवान त्याला काय करतात
तर त्याचे मित्र म्हणून मदत करायला लागतात. सख्य भावामध्ये भगवान आपल्या भक्ताला मदत करायला लागतात. आणि अशा पद्धतीनं त्या भक्ताला काय असतं, अभय असतं भगवानांचं. म्हणजे जिथे भगवानांची उपस्थिती कृपा आहे तिथे भक्त कसं असतो, तर त्याला अभय असतं भक्तांचं. भगवान यांचं म्हणजेच काय, की जिथे भगवान आहेत तिथे ज्यांना भयही कापतं, तिथे भक्ताला कसलं भय असेल का? बिलकुल नाही. इथे तर प्रत्यक्ष उपस्थिती होती भगवानांची मत्स्य अवताराच्या रूपामध्ये. तर त्यामुळं राजा आणि जे ऋषीमुनी आहेत तर ते अत्यंत म्हणजे आनंदात होते, किंवा अत्यंत निर्भय पद्धतीने त्या नौकेमध्ये बसून विहार करत होते. आणि मग त्यांनी काय केलं, आपलं ध्यान जे आहे तर ते म्हणजे त्यांनी लावलं, म्हणजे ते ध्यानस्थ बनले. मग आता पुढे काय झालं ते आपण आता समजून घेणार आहोत. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया आपण. मग आता जसं मी आधी सांगितलं होतं त्याप्रमाणे मधल्या काही श्लोकांमधलं आपण थोडस कथा समजण्यासाठी भाग समजून घेऊ, की ब्रह्मदेवांची जी रात्रीची निद्रा आहे ती समाप्त होईपर्यंत मग भगवान यांनी काय सांगितलं, की मी नौकेत बसलेल्या तुला आणि या ऋषींना सगळ्या या प्रलय सागरामध्ये ओढीत संचार करेन. म्हणजे अशा पद्धतीने ब्रह्मदेवांची रात्र किंवा ब्रह्मदेवांचे दिवस हे सुद्धा जे आहे तर हे भगवान यांच्या इच्छेमुळेच घडून येतं. आणि मग आता अशा पद्धतीने प्रत्येक वेळी म्हणजे जे काही होत म्हणजे घडत असतं तर ते भगवान यांच्या इच्छेमुळेच घडत असतं. आणि भगवान यांच्या इच्छेनेच चाक्षुष मनुच्या काळात एक प्रलय झाला. आणि हा जो प्रलय होता तर तो अशा पद्धतीने म्हणजे त्या चाक्षुष मनुच्या म्हणजे काळातला म्हणजे चाक्षुष मनुच्या काळातलं चाक्षुष मन्वंतर होतं. आणि त्याच्या अंती हा प्रलय झाला होता. मागच्या वेळी आपण हे सगळं अभ्यासलं होतं. मग भगवान जे आहेत तर त्यांनी आपल्या मायाशक्तीने काय केलं, सत्यव्रताला प्रलयाचे परिणाम दाखवण्याची त्यांना आता इच्छा झाली. मग त्यांनी त्याचे जे परिणाम आहेत तर ते देखील त्याला दाखवले बरं का. तर त्याचं थोडस वर्णन जे आहे तर ते भागवतामृत जे आहे तर तिथे येतं. तर तिथे खूप सुंदर वर्णन आहे की कशा पद्धतीनं ते प्रलय झाला आणि त्यावेळेला काय काय घटना घडल्या, म्हणजे याचं विस्तृत वर्णन आहे. मग त्याच्यातला थोडासा एक भाग आपल्या सगळ्यांना एक खूप सुंदर भाग म्हणून मी सांगायचा प्रयत्न करेन, की ज्या वेळेला म्हणजे अगस्त्य मुनी आहेत तर त्यांनी काय केलं, स्वयंभू मनु म्हणजे जे स्वयंभू मनुचं मन्वंतर होतं म्हणजे चाक्षुष मन्वंतराच्या आधीचं मन्वंतर. मग त्यावेळेला त्याला शाप दिला अगस्त्य मुनींनी. आणि त्यामुळे काय झालं, त्या शापाचा परिणाम म्हणून स्वयंभू मनुच्या काळात प्रलय झाला. मग त्यावेळेला आपण पाहिलं होतं, मी जसं सांगितलं होतं पहिला मत्स्य अवतार झाला आणि त्यावेळेला काय केलं होतं, हिरण्याक्ष नावाच्या असुराने जे वेद आहेत ते ब्रह्माजींच्या मुखातून जेव्हा बाहेर पडले तर तेव्हा त्यांचं अपहरण केलं होतं आणि ते चोरून नेऊन ते पृथ्वीच्या तळाशी ठेवले होते. मग त्यावेळेला त्यांना काय करायला लागलं, की क्षमा सॉरी महासागराच्या तळाशी ठेवले होते. म्हणजे पृथ्वीवर महासागर आहेत आणि त्यांच्या तळाशी ठेवले होते ते वेद. मग त्यांना काय करायला लागलं, अशा चिखलात पाण्यात जर जायचं असेल आणि तिथून म्हणजे जर वेद आहेत तर त्यांना घेऊन यायचं असेल तर काय करावे लागेल, मग त्यांना वराह रूप म्हणजे धारण करावं लागलं, की जे कृष्ण क्षमा सॉरी त्यांना मत्स्य रूप धारण करावं लागलं, की जे पाण्यातून पोहून जाऊन जे आहेत तर त्या हिरण्याक्षाचा त्यांनी वध केला. आणि अशा पद्धतीनं जे वेद आहेत तर त्यांचं रक्षण केलं. आता वराह अवताराची गोष्ट वेगळी आहे. वराह अवताराच्या वेळी काय केलं होतं, जो असाच असुर जो होता तर त्यांनी काय केलं होतं, की पृथ्वी जी आहे तर तिला जे आहे अशाच पद्धतीने पाताळ लोकात म्हणजे महासागराच्या तळाशीच पुन्हा तर ते पाताळ लोक आहेत तर ते वेगवेगळे आहेत. तर तिथे रसातळ म्हणून आहे तर तिथे पृथ्वीला नेऊन लपवून ठेवलं होतं. मग अशाच पद्धतीने ही देखील भगवान यांची म्हणजे वराह अवतारात आपण अभ्यासणार आहोत ती लीला घडली. तर आता आपण मत्स्य अवतार अभ्यासतो. तर अशा पद्धतीनं पहिला मत्स्य अवतार जो आहे तर तो स्वयंभू मनुच्या काळात घडला होता, की ज्याचं वर्णन आपण मत्स्य पुराणात अभ्यासतो. किंवा आपण जे मार्कंडेय ऋषींचं वर्णन अभ्यासतो ना तर ते कुठे आहे, तर चाक्षुष मनुच्या काळात. म्हणजे हा जेव्हा प्रलय झाला ना तर त्यावेळेचं हे सुंदर वर्णन आहे, की त्या प्रलयाच्या वेळेला
जे आहेत मार्कंडेय ऋषी जे आहेत तर त्यांनी त्यांना म्हणजे भगवान कसे आहेत आणि प्रलय आणि सगळं घडतं आणि तरी देखील भगवान कशा पद्धतीनं जे आहेत तर ते विहार करत असतात अशा पद्धतीने त्यांना हे सगळं जाणून घ्यायचं होतं आणि कुतूहल निर्माण झालं. मग त्यांना जे आहे तर ते म्हणजे ते दर्शन घडलं ध्यानस्थ असताना. तर त्याच्याविषयीचा उल्लेख विष्णू धर्मोत्तर म्हणून आहे जो ग्रंथ तर त्याच्यामध्ये आहे. म्हणजे प्रत्येक मन्वंतरांच्या अंती प्रलय होतो असं नाही बरं का, म्हणजे असं काही नाहीये, शास्त्रांचा ह्याला आधार नाहीये की प्रत्येक मन्वंतरांच्या अंती प्रलय व्हायलाच हवाय. पण चाक्षुष मन्वंतर जे होतं त्याच्या अंती जो राजा सत्यव्रत आहे तर त्याच्यावर कृपा करण्यासाठी भगवान यांनी काय केलं, आपल्या मायाशक्तीद्वारे त्याला परिणाम दाखवण्यासाठी प्रलयाचे त्यांना इच्छा झाली आणि त्यांनी ही लीला केली आणि अशा पद्धतीनं हा प्रलय घडला. म्हणजे किती उच्च कोटीचा तो भक्त आहे पहा. आणि तेव्हा मार्कंडेय ऋषींनी कसं पाहिलं की जे भगवान आहेत तर त्यांची खूप सुंदर लीला त्यांनी पाहिली की भगवान यांच्याविषयी त्यांनी काय पाहिलं की असं सुंदरस जे आहे म्हणजे वटवृक्षाचं जे पत्र असतं म्हणजे पिंपळाचं पान आपण म्हणू किंवा असं जे आहे तर ते खूप सुंदर असं त्या प्रलयातल्या जलावर वाहत होतं आणि तिथं भगवान ना खूप छोट्याशा बाल रूपात म्हणजे बाल मुकुंद रूप म्हणतात त्याला बालम मुकुंदम अशा पद्धतीच्या रूपामध्ये आहेत तर ते त्या वटपत्रावर म्हणजे त्या पानावर पहुडलेले होते आणि ते काय करत होते तर भगवान यांना नेहमी कुतूहल असतं बरं का की जे सगळे त्यांचे शुद्ध भक्त आहेत किंवा जे त्यांचे परम भक्त आहेत किंवा असे भगवानांचे सगळे पार्षद जे कोणी आहेत सगळे उच्च कोटीचे भक्त किंवा आपले गुरु परंपरेतले आचार्य सगळे भगवानांच्या आपलं प्रत्येक कर्म चरण कमलाशी त्यांचे अर्पण करत असतात, त्यांच्या चरण कमलांचा आधार घेत असतात आणि प्रत्येक कृती भगवानांच्या चरण कमलांशी वाहत असतात. मग इतके माझ्या भक्तांना माझे चरण कमल का प्रिय आहेत असं भगवानांना औत्सुक्य निर्माण झालं. आणि मग त्यासाठी त्यांनी काय केलं की भगवान यांनी काय केलं ते जे कुतूहल आहे औत्सुक्य आहे तर ते जाणून घेण्यासाठी त्यांनी काय केलं आपल्या चरण कमल जे आहेत म्हणजे उजव्या पायाचा जो अंगठा आहे चरण कमलाचं ते उजव्या पायाचा अंगुष्ठ असं म्हटलं जातं तर ते आपल्या जे आहे तर तो आपल्या तोंडात घातला ते अंगुष्ठ आपल्या तोंडात घातलं आणि काय केलं चोखायला सुरुवात केली म्हणजे तर म्हणजे त्यांना भगवान यांना हे औत्सुक्य किंवा कुतूहल का अर्पण झालं तर इतक्या म्हणजे इतकं सगळं जे आहे म्हणजे प्रत्येक भक्ताचं समर्पण किंवा भक्तिमय प्रेममय सेवा ही माझ्या चरण कमलाशी अर्पित होते म्हणजे त्यामध्ये इतकं प्रेम माधुरी आहे आणि इतकी मधुरता आहे भगवानाच्या चरण कमलाशी इतके सगळे भक्त सगळं आपलं कर्म आपलं सगळं समर्पण करत असतात आणि त्या ते प्रेम माधुरी आहे तर त्या प्रेमाचं आस्वादन म्हणजे त्या प्रेमाचा गोडवा चाखण्यासाठी त्यांनी काय केलं आपलं जे चरंगुष्ट आहे तर ते आपल्या मुखामध्ये घातलं आणि त्यांनी काय केलं तर ते चोखायला सुरुवात केली म्हणजे काय की इतकी सुंदर आणि इतके मधुर असे भगवान यांचे चरण कमल आहेत इतकी मधुरता आहे की भगवान आपले स्वतःचे चरण जे आहेत तर त्याचा अंगुष्ट स्वतः चोखतात आणि असे सुंदर लीला भगवान हे करत असतात आणि असे जे म्हणजे सुंदर असे भगवान यांचे चरण कमल आहेत तर त्यांच्या चरण कमलांशी आपण प्रत्येक भक्त काय म्हणजे करत असतो तर किंवा आपल्या प्रत्येक म्हणजे जे आचार्य आहेत गुरु परंपरेतले तर त्यांच्या चरण कमलांशी आपली प्रत्येक कर्म आपली प्रत्येक कृती आपली प्रत्येक सेवा समर्पित करत असतात. मग असे जे मधुर असे भगवान आहेत म्हणजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या माधुर्य आहे पहा आणि त्याचबरोबर त्यांच्या वेगवेगळ्या लीलांमधलं पण माधुर्य म्हणजे आपण सर्वजण जाणतो आपण त्यांच्या लीला कथांमध्ये पण त्यांच्या म्हणजे जे चरण आहेत आणि त्या चरणांचा अंगुष्ठ आहे तर त्याच्यातलं सुद्धा माधुर्य आहे तर त्याचा गोडवा इतका आहे की भगवान जे आहेत तर त्यांना ते चोखण्याची इच्छा होते पहा इतकं सुंदर असं माधुर्य भगवानांच्या चरण कमलांमध्ये आहे. मग ही जी सुंदर लीला आहे तर ही मार्कंडेय ऋषींनी पाहिली पहा तर अशा म्हणजे भगवान यांचे असे जे सुंदर चरण कमल आहेत की इतके मधुर आहेत ते तर त्यांच्या चरण कमलांशी आपण काय करूया नतमस्तक होऊया आपण पण
त्यांच्या चरण कमलांशी शरण जाऊया, त्यांच्या चरणी प्रणाम करूया आणि आता आपण पुढचा श्लोक अभ्यासूया. मग आता इथे भगवान जे आहेत तर त्यांनी जो राजा सत्यव्रत आहे तर त्याला अशा सगळ्या सूचना दिल्यानंतर सत्यव्रत राजाने काय प्रार्थना केली ते आपण अभ्यासणार आहोत. मग इथे सत्यव्रत राजा जो आहे तर त्याला भगवान यांनी उपदेश केला होता की मी तुला सगळं समग्र उपदेश करेल, सगळं ज्ञान देईन, तुझ्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून माझा महिमा तुला मी पूर्णपणे सांगेन, आता तुझ्या हृदयात प्रकट होईल आणि अशा पद्धतीने तुम्हाला परमब्रह्म म्हणून माझा सगळं महिमा जाणशील आणि सर्वार्थाने तुम्हाला जाणशील असं सांगून भगवान अंतर्धान पावले होते. आणि मग राजा जो आहे तो भगवान यांनी सांगितलेल्या काळाची प्रतीक्षा करत होता. म्हणजे काय की राजा जो आहे तो अशा पद्धतीने त्या नौकेतून जात असताना भगवान यांच्या पूर्ण पुरुषोत्तम रूपावर ध्यान करत होता आणि भगवान जे आहे तर यांनी सांगितलं होतं की मी योग्य वेळी तुला सगळं ज्ञान देईन आणि त्या काळाची तो त्या प्रलयातून चाललेल्या नौकेमध्ये बसून ध्यानस्थ होऊन प्रतीक्षा करीत राहिला. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण स्लाइड मधून अभ्यासणार आहोत की मग राजा जो आहे तर त्यांनी काय केलं तर भगवान यांना प्रार्थना केली. मग ती जी प्रार्थना आहे तर ती कशी केली तर ते आपण ह्या श्लोकाच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत की इथे जो राजा आहे तर त्यांनी प्रार्थना केली की हे भगवान म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या चरणी तो पूर्णपणे समर्पित झाला आणि मग त्यांनी प्रार्थना करायला सुरुवात केली. मग तो काय म्हणाला त्यांना की अगदी अनादी म्हणजे काळापासून म्हणजे जे आहेत तर ते म्हणजे जे काही आपलं आत्मज्ञान आहे तर ते सगळं नष्ट झालंय अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. मग ज्या पद्धतीनं सोनं जे आहे तर ते त्याच्यातल्या सगळ्या अशुद्धी आहेत तर ते जेव्हा अग्नीच्या संपर्कात येतं तर त्याच्यातल्या सगळ्या अशुद्धी नष्ट होतात. तसंच आमच्यासारखे जे जीवात्मे आहेत तर ते जेव्हा तुमच्या चरणांची जे आहेत तर ते आराधना करतात तर त्यावेळेला आमच्यामधलं अज्ञान रूपी अंधकार जो आहे तर तो काय होतो नष्ट होतो. आणि म्हणून तुम्ही काय करा मला जे आहे ते तुमच्याकडचं ज्ञान द्या की ज्यामुळं काय होईल की आमचं जे अज्ञान आहे किंवा अंधकार रूपी म्हणजे असं जे आमचं अज्ञानी असं जीवन आहे तर हे सगळं किंवा माझ्या हृदयामधलं जे मधला जो अंधकार आहे अज्ञान आहे तर हे सर्व काही नष्ट होईल. आणि अशा पद्धतीनं सत्यव्रत जो आहे तर त्यांनी काय केलं भगवान यांच्या चरण कमलांची प्रार्थना केली आणि मग जेव्हा भगवान प्रकट झाले तर त्यावेळेला त्यांनी काय केलं जे भगवान यांनी त्याला ज्ञान दिलं तर ते अत्यंत त्यांनी म्हणजे अत्यंत एकाग्र चित्ताने भगवान यांनी केलेला उपदेश ज्ञान सगळं सगळं काही त्यांनी श्रवण केलं. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढची स्लाइड घेऊया. हा मग आता सत्यव्रत राजाने पूर्ण पुरुषोत्तम भगवानांच्या आज्ञेचं स्मरण करून ती नौका बघितली, त्यात औषधी लता ऋषींना ठेवून तिच्यात बसला. मग त्यांनी भगवान त्या ब्राह्मण जे होते त्या नौकेमध्ये बसलेले त्यांना सांगितलं पुरुषोत्तम भगवान किंवा केशव जे आहेत म्हणजे श्री केशव त्यांचं ध्यान करूया की ते आपल्याला त्या संकटापासून वाचवतील आणि आपलं योगक्षेम वहन करतील. मग पुन्हा राजा जे आहेत तर त्यांनी अशा पद्धतीने पूर्ण पुरुषोत्तम भगवानाचं ध्यान केल्यावर तिथं काय झालं एक सोनेरी मत्स्य प्रकट झाला म्हणजेच भगवान. मग त्या मत्स्याला एक शिंग होतं मग त्यामुळे काय झालं 8 लक्ष मैल असं तो विस्तीर्ण मासा होता म्हणजे भगवान यांचं किती प्रचंड महाकाय असं रूप होतं पहा. आणि मेघ ते अतिवृष्टी करायला लागले, समुद्राचं पाणी अजून वाढायला लागलं अजून वाढायला लागलं, सगळी भूमी जलमय झाली, पृथ्वी जलमय झाली, असं सगळं घडलं. मग वासुकी राजा मग राजाने काय केलं वासुकी सर्पाचा म्हणजे जो आहे तर तो दोर केला आणि तो मत्स्याच्या शृंगाला ती नाव बांधून टाकली आणि मग तो भगवंतांची स्तुती करायला लागला. आणि मग तो भगवान यांना काय म्हणाला की अनादी काळापासून असं आमचं आत्मज्ञान नष्ट झालं होतं सगळं आणि त्यामुळे आम्ही हे भौतिक जीवन जगत आहोत. मग कृपा करून म्हणजे तुम्ही काय करा की म्हणजे माझ्यावर कृपा करा आणि तुम्ही काय करा मला मार्गदर्शन करा. म्हणजे हरिकृपेनच काय होतं एखाद्या भगवत भक्ताला म्हणजे जे ज्ञान आहे ते मिळतं आणि प्रत्यक्ष तुम्हीच म्हणजे जे आहे ते माझ्यासमोर प्रकट झाला
तर तुम्हालाच मी परम आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारत आहोत. अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केल्या विविध. आणि त्यानंतर मग भगवान जे आहे तर ते प्रकट झाले. आणि त्यांनी जे काही मार्गदर्शन केलं तर ते आता आपण ऐकणार आहोत. मग त्यावेळेला इतर सगळे देवी देवता किंवा जे काही आहेत तर हे सुद्धा म्हणजे भगवान यांना शरण येतात. म्हणजे सामूहिकरित्या जे काही आहेत तर सगळे म्हणजे भगवानांची कृपा प्राप्त करण्यासाठी म्हणजे जे आहेत तर ते भगवान यांना सगळे सगळे शरण येत असतात. अशा पद्धतीचे लोक म्हणजे कुणीही भगवानांच्या कृपेपासून कधी वंचित राहत नाही. आणि हे सगळे देवदेवता किंवा असे तथाकथित गुरु किंवा असे जे कोणी असतील लोक तर ते भगवान यांनी अर्पण केलेली आपल्याला जी कृपा असते त्याचा 1 दशसहस्रांश इतकी कृपा कोणी देऊ शकत नाही. पहा म्हणजे भगवान यांच्या कृपेमध्ये आणि अशा पद्धतीच्या देवतांच्या कृपेमध्ये किती फरक आहे पहा. तर त्याचं परिमाण किंवा त्याचं म्हणजे त्याच्यातला फरक जो आहे ना तर तो इथे सांगितलाय पहा. भागवतामध्ये त्याचं वर्णन आहे की भगवान यांच्या कृपेच्या 1 दशसहस्रांश सुद्धा कृपा कधीही कुणी आपल्याला देऊ शकणार नाही. आणि म्हणून गुरु शिष्य परंपरेतून आपण भगवान श्रीकृष्णांच्या उपदेशांचं तंतोतंत जर पालन केलं तर निश्चितच आपण भगवान यांची कृपा प्राप्त करू शकतो. पहा म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी म्हटलंय पहा, यारे देख तारे कह कृष्ण उपदेश. म्हणजे काय की अशा पद्धतीने आपण भगवानांच्या प्रतिनिधींकडून ऐकलं पाहिजे आणि स्वतः देखील जसे गुरु शिकवत आहेत तसंच्या तसं आपल्याला मिळालेलं जे ज्ञान आहे ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. म्हणजे काय की तोच प्रामाणिक गुरु आहे की जो श्रीकृष्णांना गुरु म्हणून स्वीकारतो आणि त्यांनी दिलेल्या उपदेशांचं तंतोतंत पालन करतो आणि इतरांना जसंच्या तसं ते शिकवतो. की ज्या आचार्य परंपरेतले आपले श्रील प्रभुपाद आहेत. आणि म्हणून श्रील प्रभुपादांनी जे जे काही सांगितले ते तसंच्या तसं आचरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून पूर्ण विश्वामध्ये कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करणं हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचं उद्दिष्ट आहे. आणि ते श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी इस्कॉनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि म्हणून आपलं कर्तव्य काय आहे की यारे देख तारे कह कृष्ण उपदेश. सगळ्यांनी लक्षात ठेवूया हे चैतन्य चरितामृतातलं भगवान चैतन्य महाप्रभूंनी गुरुची केलेली ही व्याख्या आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवू. खूप महत्वाचं असं हे विधान आहे. तर आपल्याला नेहमी याचं स्मरण असलं पाहिजे. आणि आपण श्रील प्रभुपाद यांनी आपल्याला जे काही मार्गदर्शन केलंय जी काही त्यांची शिकवण आहे तर त्या अनुसार आपण त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करून आपण भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्या जीवनात गुरूंची किती आवश्यकता आहे पहा हे सत्यव्रत राजाच्या प्रार्थनेतून आपल्याला लक्षात आलं. आणि मग त्या पद्धतीने जेव्हा आपण प्रयास करू तेव्हा निश्चितच काय होईल कृष्ण कृपा ही आपल्याला प्राप्त होईल. श्रील प्रभुपाद की जय. आता पुढे जाऊ आपण 55व्या श्लोकावर येऊया. तर इथे आपण समजून घेणार आहोत. खूप सुंदर सत्यव्रत राजाच्या प्रार्थना आहेत. तर त्यामध्ये जे सत्यव्रत राजा आहेत ते काय म्हणतात की आत्मानुभूती करता म्हणजे आत्म्याची जी अनुभूती आहे त्यासाठी मी तुम्हाला शरण आलोय आणि तुम्हीच परम निरंतरक आहात आणि हे समजून घेऊन मी तुमची आराधना करतोय. तर तुमच्या उपदेशांच्या ज्ञानदीपाने माझ्या जीवनाचं ध्येय उजळून निघू दे. माझ्या हृदयातल्या ग्रंथींचं भेदन होऊ दे. मला जीवनाची गती समजू दे अशी तळमळीची प्रार्थना करतो पहा. जेव्हा सत्यव्रत राजा त्यावेळेला भगवान जे आहेत तर ते म्हणजे त्यांचा हा जो अवतार आहे तर त्या मत्स्य अवतारामध्ये त्यांनी येऊन कशा पद्धतीने त्यांनी उपदेश केला तर ते सगळं वर्णन शुकदेव गोस्वामी इथे सांगतायत ह्या श्लोकाच्या माध्यमातून जो आपण स्क्रीनवर पाहतो आहोत. तर शुकदेव गोस्वामी काय म्हणतात तर ते आपण समजून घेणार आहोत. पुराण संहितां दिव्यां सांख्ययोग क्रियावतीं सत्यव्रतस्य राजर्षे आत्मगुह्य मशेषतः. तर इथं आपण समजून घेऊया की शुकदेव गोस्वामी काय म्हणाले की सत्यव्रताने मत्स्य रूपधारी म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे यांची अशी जेव्हा स्तुती केली तर त्यावेळेला प्रलय जलाचा संचार करणाऱ्या म्हणजे प्रलय जलामध्ये संचार करणारे जे मत्स्य रूपातले भगवान होते तर त्यांनी त्याला परम सत्याविषयी म्हणजे स्वतःविषयी परम सत्य म्हणजे भगवान स्वतः आहेत तर त्यांनी उपदेश केला. मग आता त्यांनी काय उपदेश केला तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी सत्यव्रत जो राजा आहे
त्याला जड आणि चेतन यामधील भेद स्पष्ट करणारा सांख्य योग इथं आहे बघा, शब्द आला होता सांख्य योग. तर तो त्यांनी त्याला सांगितला किंवा त्याला भक्ती योग असं म्हटलं. आणि तसंच पुराण यांच्याविषयी इथं पुराणाम संहिता शब्द आलाय पहा. तर पुराणाचं आणि संहिता विषयीचं ज्ञान दिलं. त्याचबरोबर त्यांनी काय केलं, समस्त शास्त्रामधलं जे स्वतःविषयीचं ज्ञान होतं तर ते सगळं दिलं. आत्मगुह्य म्हणजे सगळी आत्मसाक्षात्काराची गुपित आणि अशेषता, शेवटचा शब्द आहे अशेषता, म्हणजे सगळ्या शाखा म्हणजे वेदशास्त्र जे आहे तर त्याच्या ज्या समस्त शाखा आहेत वेद म्हणजे वेदांच्या म्हणजे, तर त्यामधली वेगवेगळी शास्त्र आहेत तर ती सगळी म्हणजे त्या सगळ्या शाखांविषयीचं सुद्धा ज्ञान आणि भगवान यांनी स्वतःविषयीचं पण ज्ञान जे आहे तर ते राजाला जे आहे ते प्रदान केलं. आता पुढे जाऊ आपण, हो त्याची पुढच्या श्लोकावर. आता इथे आपण समजून घेणार आहोत की पुढे मग काय घडलं. तर राजाला असं सगळं ज्ञान आता सगळं भगवान यांनी प्रदान केलंय. मग आता ऋषीसह नौकेत बसलेला जो राजा आहे सत्यव्रत राजा, तर तो हे सगळं ज्ञान जे आहे तर हे श्रवण करत होता बरं का. मग त्याविषयीचा हा श्लोक आहे. अश्रौषी ऋषिभिः साक आत्मतत्त्वम् असंशयम् न्यावासिनो भगवता प्रोक्तम ब्रह्म सनातनम. तर आता इथे एक प्रकारे सुखदेव गोस्वामी जे आहेत तर ते परीक्षित महाराजांना कॉमेंट्री आपण म्हणतो अशा पद्धतीनं माहिती देत आहेत. म्हणजे काय की आपण जे म्हणतो ना की विश्लेषणात्मक अशा पद्धतीचा संवाद असतो तो. आणि घडलं पुढे काय घडलं अशा पद्धतीनं शुकदेव गोस्वामींची म्हणजे जे कथा रंगवून सांगण्याचं जे एक कौशल्य आहे ते खूप सुंदर आहे. म्हणजे व्यासमुनींनी जे काही ज्ञान त्यांना दिलं शुकदेव गोस्वामींना, त्यांनी जसंच्या तसं ते म्हणजे इतरांना आवडेल अशा सुंदर पद्धतीने म्हणजे अशा सुंदर म्हणजे जी कला आहे त्या कलेने सर्वांसमोर मांडलं. म्हणजे परीक्षित राजाला सांगितलं आणि तेव्हा जे इतर ऋषीमुनी ऐकत होते त्या सर्वांसमोर मांडलं. मग आता ते इतक्या सुंदर पद्धतीने मांडले की ते पुढे काय सांगतात, जे म्हणजे शुकदेव गोस्वामी आहेत ते की ऋषींसह नौकेत बसलेला जो सत्यव्रत राजा आहे त्यांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्याकडून हे सगळं जे आत्मसाक्षात्काराविषयीचं ज्ञान घेतलं होतं तर ते सगळं श्रवण केलं. आणि हे जे उपदेश होते तर हे सगळे म्हणजे नित्य वैदिक शास्त्रांमधून घेतले गेलेले होते. म्हणजे भगवान यांनी जी सगळी वैदिक शास्त्र निर्माण केली आणि त्यामुळे तिथे जे काही मार्गदर्शन भगवान यांनी दिलंय तर तेच सगळं ज्ञान त्यांनी ह्या राजाला सांगितलं. आणि त्यामुळे राजा आणि ऋषी जे आहेत तर त्यांनी हे सगळं ज्ञान श्रवण केल्यामुळे त्यांचं परम सत्य म्हणजे केवळ आणि केवळ पूर्ण पुरुषोत्तम भगवानच आहे. तर ह्या विषयीचा म्हणजे जो काही त्यांच्या मनात शंका कुशंका म्हणजे किंवा संशय असतील परम सत्याविषयी तर म्हणजे आपण म्हणजे खूपदा भगवद्गीतेतला आपण श्लोक ऐकलाय 10.2 मध्ये की परमसत्याविषयी बऱ्याचदा ऋषी मुनींना किंवा महर्षींना सुद्धा किंवा देवतांना सुद्धा वेगवेगळ्या देवी देवतांना सुद्धा म्हणजे त्यांना ओळखता नाही आले म्हणजे भगवान कसे आहेत. म्हणून परमसत्याविषयीचे जे काही संशय होते त्यांच्या मनातले ते सगळे दूर झाले. मग आता आपण पुढच्या श्लोकावर जाऊया. हा मग त्याची पुढचा श्लोक घेऊया. मग आता आपण पाहिलं होतं की म्हणजे जो मागचा प्रलय होता म्हणजे स्वयंभू मनूच्या काळात जो प्रलय होता तर त्यावेळेला पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी हैग्रीव नावाच्या असुराचा वध केला होता. तर हा फरक मी सगळ्यांना सांगेन, बऱ्याचदा गोंधळ होतो बरं का सगळ्यांचा. तर जो वराह अवतार आहे ना तर तिथं जो आहे तर तो हिरण्याक्ष राक्षस जो आहे तर त्याचा वध त्यांनी केलाय भगवान यांनी वराह अवतारात. आणि जो स्वयंभू मनूच्या काळात भगवान यांचा जो पहिला मत्स्य अवतार झाला तर त्यामध्ये त्यांनी हैग्रीव नावाच्या असुराचा वध केला होता.
आणि ब्रह्मदेव यांच्या निद्रेतून म्हणजे ते जेव्हा जागृत झाले तेव्हा त्यांना वेद पुन्हा प्रदान केले होते. कारण काय झालं होतं, ब्रह्मदेव यांनी जांभई दिल्यावर काय झालं होतं, ते वेद त्यांच्या मुखातून बाहेर पडले आणि त्यांचं अपहरण जे आहे, त्यांचं हरण आपण म्हणतो, तर त्या वेदांचं हरण ह्या हयग्रीव नावाच्या असुराने केलं होतं. आणि मग त्याचा वध करून त्याच्या तावडीतून या वेदांना सुखरूप घेऊन येऊन भगवान यांनी ते ब्रह्मदेव जेव्हा निद्रेतून जागृत झाले, म्हणजे त्यांचा जेव्हा दिवस झाला, नंतर त्यावेळेला त्यांना हे पुन्हा प्रदान केले होते. मग आता भगवान जे आहेत कृष्णाच्या कृपेने सत्यव्रत राजाला सुद्धा त्यांनी हे वेदांचं ज्ञान दिलं, म्हणजे तो वेद पारंगत झाला बरं का. आणि मग त्या म्हणजे आता तो इतका राजा जो आहे तो इतका वेद पारंगत झाला की आता जे पुढचं म्हणजे मन्वंतर होतं, तर त्याच्यासाठी जो मनू म्हणजे आवश्यक आहे, म्हणजे मनू हे पद आहे बरं का. आणि मन्वंतर म्हणजे हे कालगणनेचं एक प्रकारचं म्हणजे एकक म्हणू आपण. वैदिक काळातलं गणना म्हणजे आपण आता युग मन्वंतर हे वैदिक गणित आहे. युग आहेत, वेगवेगळी चतुर्युग आहेत, मन्वंतर आहेत, तर ही काय वैदिक गणनेची जी आहेत ही परिमाण आहेत. तर मग जे मन्वंतर होतं, तर येणारं मन्वंतर होतं, तर त्या मन्वंतराचा मनू म्हणून तो जन्माला आला. मग आता ते म्हणजे कुठलं आहे, तर आताच मन्वंतर जे आहे तर त्याला म्हणायचं वैवस्वत मन्वंतर. आणि ह्या वैवस्वत मन्वंतराचा मनू म्हणून हा राजा जो आहे सत्यव्रत राजा, तो वेद पारंगत झाला होता कृष्णाच्या कृपेमुळं आणि तो तिथे जन्माला आला. मग तो कुणाच्या पोटी जन्माला आला, तर आताचे जे सूर्यदेव आहेत त्यांचं नाव काय आहे, विवस्वान. मग आताचे जे सूर्यदेव आहेत तर त्यांचा पुत्र म्हणजे कोण, तर तो वैवस्वत म्हणून जन्माला आला. मग इथे आपण हा भाग लक्षात घेऊया की चाक्षुष मन्वंतर जे आहे तर त्यानंतर वैवस्वत मनुचे मन्वंतर सुरू होतं. म्हणजे आपण सगळ्यांनी असा भाग लक्षात घेऊया की सत्यव्रत राजा जो आहे तो चाक्षुष मन्वंतरामध्ये त्यांनी जन्म घेतला किंवा तो प्रकट झाला. मग तिथे ही सगळी लीला घडली मत्स्यावताराची. त्याच्यावर कृपा म्हणून भगवान यांनी ही लीला घडवली. आणि मग चाक्षुष मन्वंतरानंतर जेव्हा त्याच्या पुढचं मन्वंतर म्हणजे वैवस्वत मन्वंतर सुरू झालं, त्याचा आरंभ झाला वैवस्वत मन्वंतराचा. तर त्यावेळेला हा सत्यव्रत राजाच आहे, वैवस्वत मनु म्हणून. आणि तो सूर्यदेवाचा पुत्र आहे. सूर्यदेवाचं नाव विवस्वान आहे आपल्याला माहिती. तर भगवानांच्या कृपेमुळं तर तो जो आहे तर तो वैवस्वत मनूचं म्हणजे वैवस्वत मनू म्हणून त्या मन्वंतराचा मनू म्हणजे थोडक्यात म्हणून जन्माला आला आहे. मग आता वर्तमान काळातच हे मन्वंतर सुरू आहे पहा. म्हणजे आताच जे मन्वंतर आहे तर त्याच्या मनूचं नाव काय आहे, तर वैवस्वत मनू. हे सगळ्यांनी लक्षात घेऊया की जो म्हणजे पूर्वाश्रमीचा सत्यव्रत राजा होता की जिथे द्वितीय मत्स्यावतार घेऊन भगवान यांनी सगळं त्याला वेदांमधलं ज्ञान म्हणजे ते दिव्य ज्ञान त्याला दिलं होतं. मग आता ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण काय अभ्यासणार आहोत, तर ते आपण समजून घेऊया की इथे शुकदेव गोस्वामी आता पुढे काय घडलं आणि कशा पद्धतीने ही लीला आहे तर ती अभ्यासल्यावर त्याची फलश्रुती काय मिळते, तर हे आपल्याला सांगणार. म्हणजे कुठलीही भगवानांची लीला आहे तर त्याची फलश्रुती काय असते हे प्रत्येक जो त्याचा म्हणजे जो कोणी त्याचा कथाकार असतो तो नेहमी सांगत असतो श्रवण करताना. तर त्या पद्धतीनं शुकदेव गोस्वामी आता आपल्याला ते सांगतायत पहा. सत्यव्रतस्य राजऋषे मायामतस्य मायामतस्य शाङ्गिना संवादं महदाख्यानं श्रुत्वा मुच्येत किल्बिषात्. तर आता इथे काय सांगतात शुकदेव गोस्वामी की तो महान राजा जो सत्यव्रतस्य राजऋषी म्हणजे असा जो राजर्षी होता, तर मायामतस्य म्हणजे मत्स्यावतार आणि ज्यांच्यावर शिरावर शिंग आहे असे जे भगवान आहेत, तर ते जेव्हा मत्स्यावतार धारण करून आले, तर त्यावेळेला त्यांनी काय केलं, तर पुढे शब्द आहे पहा की संवादम महदाख्यानम म्हणजे काय की महान असं कथन त्यांनी केलं. त्यांच्यामधला जो संवाद झाला तर तो ऐकून म्हणजे श्रुत्वा, इथं मी शब्द वाचला पहा श्रुत्वा
मुचेत किल्बिषात, म्हणजे तो जर आपण ऐकला तर काय होतं, तर भगवान म्हणजे जे आहेत, तर त्यांनी ही जी लीला केली आहे राजा सत्यव्रत आणि म्हणजे आणि भगवान म्हणजे यांनी मत्स्य अवतार धारण करून ही जी काही लीला केली आहे त्याच्यावर कृपा करण्यासाठी, तर ही दिव्य कथा जी आहे, तर ही जो कोणी ऐकतो, श्रुत्वा म्हणजे ऐकून किंवा श्रवण करून, तर अशा व्यक्तीची सर्व पापांपासून मुक्तता होते. उच्चेत किल्बिषात, किल्बिष म्हणजे काय, पाप म्हणजे सर्व प्रकारची पाप, तर त्याला शब्द काय आहे, किल्बिषात. तर सर्व प्रकारच्या पापातून त्याची मुक्तता होते. ही फलश्रुती आहे ह्या मत्स्यावताराचं, जो कोणी श्रवण करतो तर त्याच्यावर भगवान यांची ही कृपा होते. म्हणजे आपल्या सर्वांवर भगवानांची ही कृपाच झाली आहे पहा. जे भगवान जे आहे, तर त्यांनी विष्णू रूपात हे सगळे अवतार म्हणजे जे आहेत तर धारण केलेत. म्हणजे विष्णूंच्या लीला अवतारामध्ये हे दशावतार येतात. तर भगवान स्वयं कृष्णच आहेत आणि त्यांनी विष्णूंच्या म्हणजे जे आहे तर ते रूपामध्ये म्हणजे ही सगळी लीला जी आहे ती म्हणजे त्या मत्स्य अवताराची ही घडवून आणली आणि म्हणून हे विष्णूंचे लीला अवतार मानले जातात हे सगळे दशावतार म्हणजे. मग अशा पद्धतीने भगवान यांची जे कोणी मत्स्य अवतारातली कथा जी आहे तर ती श्रवण करतो, तर त्या श्रवण करणाऱ्या व्यक्तीची सगळ्या पापांपासून मुक्तता होते. मग आता पुढच्या श्लोकावर जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, मग आता पुढची फलश्रुती आहे. हा, सगळ्यांनी अगदी व्यवस्थित ऐकूया, ही पण खूप महत्वाची आहे. अवतारं हरेर्योऽयं कीर्तयेद्वं वहं नरा संकल्प संकल्पास्तस्य सिद्ध्यन्ति स याति परमां गतिम्. आता इथे काय म्हटलंय की मत्स्यावतार आणि सत्यव्रत राजाची कथा सांगणाऱ्या अथवा गाणाऱ्या मनुष्याचे सर्व संकल्प सिद्धीस जातील आणि काय होईल, आणि तो निसंशय परमगती प्राप्त करेल. पहा इथे सांगितले पहा, अवतारम हरेर्यो हरेर्यो यम असं म्हटलंय. म्हणजे काय की जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचे हे विविध जे अवतार आहेत, तर जो कोणी हे ऐकेल आणि त्याचं काय होईल, त्याच्यासाठी काय होईल, किंवा कीर्तन कीर्तन करेल म्हणजे काय म्हणजे कीर्तयेत म्हणजे काय, कथन करणे म्हणजे जो कोणी सांगतो किंवा गाऊन सांगतो, म्हणजे योग्य पद्धतीनं गाऊन अशा म्हणजे आपल्या भावांचं पूर्ण समर्पण करून तो श्लोक किंवा ती जी वचन आहेत ती सुमधुर स्वरात गाऊन जो कोणी कथन करतो म्हणजे कथेच्या स्वरूपात सांगतो किंवा काही लोक गाऊन सांगतात, तर अशा पद्धतीने सांगतात. तर आणि कसं सांगेल, प्रतिदिन, म्हणून त्याला शब्द काय आलाय, अन्वहम, म्हणजे प्रतिदिन अशा पद्धतीने जो कोणी सांगेल, म्हणजे जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा. तर प्रतिदिन म्हणजे असा अर्थ आपण घेऊ की जिथे जिथे आपल्याला शक्य आणि प्रतिदिन असेल शक्य तर तसं देखील. तर प्रतिदिन जो कोणी अशा पद्धतीने श्रवण करेल, ऐकेल, आणि त्याचबरोबर जो कोणी सांगणार आहे तो किंवा गाणार आहे तो, तर त्यांचं काय होतं, तर इथे शब्द आहे पहा, संकल्पा तस्य सिद्ध्यती, त्यांचे सगळे संकल्प सिद्धीस जातील. आणि काय होईल, याती परमाम गती, स याती परमाम गती म्हणजे काय की असा जो मनुष्य आहे, स म्हणजे असा मनुष्य, तर त्याला म्हणजे परमगती मिळते, म्हणजे काय, तो पुन्हा भगवत धामात जातो निसंशय. त्याला परमगती प्राप्त होते. गती प्राप्त होणे म्हणजे काय, भगवत धामाची प्राप्ती होणे. पहा, म्हणजे आपण हे सगळं काय ऐकतोय, ही दशावतार कथा काय ऐकतोय, तर त्याद्वारे आपल्या हृदयाची शुद्धी होऊन आपल्याला जे काही आपलं मानवी जीवनाचं ध्येय आहे म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करणे, तर आपल्याला ही परमगती प्राप्त होईल. पहा, आणि आपले जे काही संकल्प आहेत म्हणजे आपले भौतिक संकल्प नव्हे, आपले भक्तिमय स्तरावरचे किंवा आध्यात्मिक स्तरावरचे संकल्प हे सगळे सिद्धीस जातील. पहा, म्हणजे इथं फलश्रुती आहे ती सगळे संकल्प म्हणजे भौतिक असो आध्यात्मिक असो. पण आपल्यासारख्या भक्तांनी म्हणजे आपण आचार्य परंपरेतून काय शिकलो, आपल्यासारख्या भक्तांनी नेहमी भगवान यांच्या चरणी आपल्याला आध्यात्मिक म्हणजे जे काही आहे तर त्या गोष्टींची मागणी करावी. आणि ती कशी मागणी करावी की जर तुमची इच्छा असेल तर, म्हणजे भगवत कृपेने भगवत इच्छेने प्रत्येक गोष्ट घडत असते. भगवान यांच्या चरणी आपण काही म्हणजे इच्छा आपली प्रदर्शित करूच नाही. जे काही भगवान यांनी दिलंय म्हणजे त्या परिस्थितीमध्ये भगवान यांचीच ती इच्छा आणि तीच कृपा आहे आपल्यावरची सर्वात मोठी, म्हणून आपण राहावं. पण आपण भगवान यांना प्रार्थना करताना
जे काही आहे ते तुझ्या इच्छेने घडून येऊ दे, अशा पद्धतीने आपण प्रार्थना करू शकतो. मग असे जे मनुष्य आहेत त्यांच्या जीवनात जे काही म्हणजे सगळे संकल्प आहेत, म्हणजे मग आपल्याला भौतिक सुद्धा, आपण सगळे पतित जीवात्मा, काही भौतिक सुद्धा इच्छा आकांक्षा आपल्याला असतील, तर सगळे सगळे संकल्प आपले सिद्धीस जातील पहा. तर हे अशा पद्धतीचं एक प्रकारे आपल्याला फलश्रुतीच्या माध्यमातून इथे शुकदेव गोस्वामी म्हणजे भागवत म्हणजे जी भागवत कथा आहे, तर त्याच्यामध्ये किती सामर्थ्य आहे पहा, तर त्याची प्रसिद्धी देत आहेत पहा. मग अशा पद्धतीनं भागवत कथा जी आहे तर ती सांगणारा देखील आणि तो ऐकणारा देखील, हे दोघांनाही ती कशी असते, लाभान्वित करणारी असते. आता पुढे जाऊ आपण. हा, मग इथे आता आपला हा मत्स्यावतार संपला. म्हणजे अशा पद्धतीने शुकदेव गोस्वामी जे आहेत, तर ते ह्या अध्यायाच्या शेवटी जे आहेत भगवान जे आहेत, तर त्यांचा जो मत्स्यावतार आहे त्याचं खूप सुंदर वर्णन करतात, की अतिप्रचंड अशा मत्स्याच्या मिशाने आलेल्या, निद्रेतून जागृत झालेल्या, ब्रह्मदेवांना वेद देणाऱ्या आणि सत्यव्रत राजा आणि ऋषींना वेदशास्त्रांचं सार कथन करणाऱ्या त्या पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्या चरणी माझा नमस्कार असो, अशा पद्धतीने जे आहेत शुकदेव गोस्वामी त्यांच्या चरणी आपला नमस्कार जो आहे तर तो करतात. आणि त्यातून आपण काय समजून घ्यायचं, की असे जे भगवान आहेत, तर की ज्यांनी सत्यव्रताच्या श्रेणीतील जे असे उच्च कोटीचे भक्त आहेत, तर त्यांना ज्ञान दिलं. आणि म्हणजे परमेश्वर जे काही म्हणतात तेच वेद आहेत. भगवानांची वाणी म्हणजेच वेद आहे. म्हणजे भगवद्गीतेत सांगितलंय, वेदांत कृत वेद असं पद्धतीने भगवान जे आहेत, तर त्यांनी काय सांगितलं, पुरुषोत्तम भगवानच वेदांचं संकलन करणारे आहेत. म्हणजे व्यासमुनींच्या रूपात येऊन त्यांनी वेदांचं संकलन केलं. आणि वेदांचा हेतू काय, भगवान श्रीकृष्णांना जाणणं. मग प्रत्यक्ष त्यांच्याकडून अथवा भगवद्गीता जशी आहे तशी, त्याच्यातून आपण जर ज्ञान घेतलंय भगवद्गीतेतून, तर कुणीही वेदांचा हेतू जाणू शकेल. म्हणजे म्हणजे भगवान जे आहेत तर ते भगवद्गीतेमध्ये म्हणतात ना, वेदेश्च सर्वे मेव वेद्य, असं म्हणतात. म्हणजे काय, की वेदांमधून कुणी म्हणजे चुकीचा अर्थ नाही मिळवू शकत, किंवा वैदिक ज्ञान जे आहे तर त्यामधून चुकीचे अर्थ काढणारे जे लोक असतात, म्हणजे स्वतःच्या मनानीच किंवा कल्पनेनी, म्हणजे असे किंवा त्यांना तर्कवादी किंवा मनोधर्मी म्हणतात, तर त्यांना नाही हे वैदिक ज्ञान प्राप्त होणार. केवळ आणि केवळ आपल्यावर भगवान जे आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची कृपा झाली तर आणि तरच आपल्याला वैदिक ज्ञान प्राप्त होऊ शकते. आणि ह्यासाठी आपल्या जीवनामध्ये काय हवे, की गुरु हवे. की प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमातूनच आपल्याला काय होईल, अशा पद्धतीने भगवानांची कृपा प्राप्त होईल. आणि म्हणून आपण भगवद्गीता जी आहे तर ती कशी अभ्यासायला पाहिजे, गुरु शिष्य परंपरेची आपण अभ्यासणं आवश्यक आहे. म्हणजे त्याद्वारे आपण वैदिक ज्ञान प्राप्त करणं आवश्यक आहे. मग इथे ही जी आपली लीला आहे, मत्स्यावताराची लीला ही इथे संपली. कोणाला काही शंका असेल तर इथे विचारूया झालेले विषय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे कृष्ण. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. किंवा काही भाग समजला नसेल, गोंधळ झाला असेल तर विचारूया. किंवा काही भाग ऐकू आला नाही असं झालं असेल तरीही विचारूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा. माताजी, तुम्ही जो पॉइंट सांगितला ना, की त्यांच्या शिंगाला ती वासुकी बांधून पुढे न्यायची, तो पॉइंट सांगा ना रिटर्न. हा, ती जी लीला आहे ना, ती कशी घडली, तर वासुकी नावाचा जो म्हणजे नाग आहे, म्हणजे दोररूपी म्हणजे त्याला वापरण्यात आलं. असं खूप मोठा आहे ना वासुकी नावाचा नाग, हा ना. वासुकी नावाच्या नागाच्या शय्येवर भगवान शयन करतात. तुम्ही चित्र पाहिलं असेल पहा, नागाचे असे फणे आहेत आणि त्याची शय्या बनवली आहे भगवानांनी आणि त्याच्यावर ते हो बसलेले असतात. हे हो पाहिलं ना चित्र भगवानांचं. मग हो तो जो वासुकी नाग आहे त्याची शय्या, असे त्याचे वेटोळे असतात पहा. आठवतंय सगळ्यांना हे चित्र. तर तो जो वासुकी नाग आहे तो भला मोठा लांब असा म्हणजे आहे. आणि मग त्यांनी काय केलं, की भगवानांनी सांगितलं की जी नौका आहे ती काय होईल, तिथं खूप मोठं वादळ वारा सुरू होईल, तर त्यावेळी ती अशी हेलकावायला लागेल, हो की नाही.
आणि मग ती डुबू नये त्या प्रलयामध्ये, म्हणजे त्या प्रलय जलामध्ये. म्हणून काय कर, भगवान स्वतः तर तिथे प्रकट झालेच मत्स्य अवतारामध्ये, आणि असं मोठं शिंग होतं त्यांच्या ह्याच्यावर. मग त्याची कधी आधीची स्लाइड मधलं चित्र दाखवलं तर माताजींना लक्षात येईल. म्हणजे त्या मत्स्याच्या अशा डोक्यावर ना असं मोठं शिंग होतं, खूप मोठं, म्हणजे त्या मत्स्याचाच आकार महाकाय होता पहा. आणि त्याच्या डोक्यावर खूप मोठं शिंग होतं, शृंग म्हटलं त्याला, असं खूप मोठं असं शिंग होतं. आणि मग ते शिंग जे होतं की नाही, तर हा इथे आहे पहा चित्रात. तर मग त्यांनी काय सांगितलं की ती जी नाव आहे, तर तो काय करेल वासुकी नाग, तर तो पण भगवानांचा सेवक आहे, भगवान सेवक. हा इथे खूप सुंदर चित्र आहे. तर भगवान असे सुंदर सोनेरी मासाच्या रूपात इथे अवतरले. अनेक योजना लांब होता तो जो मासा आहे तो, म्हणजे प्रचंड महाकाय रूप होतं भगवानांचं. आणि म्हणजे त्यांना सागर सुद्धा कमी पडला होता. म्हणजे प्रलयाचं जल किती अफाट असेल, म्हणजे त्याच्यात तो महाकाय मासा पोहत होता आणि ती नाव ओढून नेत होता. म्हणजे त्यांना समुद्र किती विशाल असतो तो सुद्धा कमी पडला होता. म्हणजे भगवानांचं रूप किती महाकाय आणि विशाल असेल पहा, आपण कल्पना करू शकतो का. आणि मग त्याला हे शृंग होत असत. तर त्यांनी काय सांगितलं, ही जी नाव आहे ना ती बघा, तर ह्याच्यामध्ये हे सगळे आहेत. तर ह्याला तो वासुकी नागाची, म्हणजे वासुकी नाग येईल इथे वेटोळे घालून असा. इथे येईल तो, इथे. त्याला, तो भगवान सेवक आहे, त्याला आज्ञा आहेत भगवानांच्या. मग तो येईल. मग तो आला की तू काय कर, त्याचं हे जे म्हणजे टोक आहे, म्हणजे इकडे त्याचं मुख आहे बरं का. मुखाला, मग मुखाने त्यांनी पकडले शृंगाला भगवानांच्या, आणि तो येईल मग असा जवळ तुझ्या. मग त्यावेळी तू काय कर, तर हे जे नाव आहे त्याला त्याचं ते शेपूट आहे, म्हणजे ते शेवटचं टोक आहे त्याचं, त्यांनी बांधून टाक. आणि अशा पद्धतीने मग ते बांधल्यामुळे काय होईल, भगवान जसे जसे मत्स्य अवतारात अशा पद्धतीने त्या जलातून पोहत पोहत म्हणजे विहार करतील, तस तसं ती नौका पुढे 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 येत राहील. आणि ती हेलकावे खाणार नाही. म्हणजे ती कसं वजनाने हेलकावे खात होती ना, आणि खूप मोठं वादळ म्हणजे असं झालं होतं. आणि मग त्या वादळ वाऱ्यामध्ये ती हेलकावे खायला लागली. मग त्यावेळेला भगवान यांनी अशा पद्धतीने ती सावकाश त्या प्रलय जलातून ती ओढत ओढत, जोपर्यंत ब्रह्माजींची रात्र संपत नाही तोपर्यंत ते त्या, इतका मोठा प्रलय होता. आणि इतकं मोठं, म्हणजे सगळीकडे जल होतं झालेलं, म्हणजे 3 लोक व्यापतील असं जल निर्माण झालं होतं, प्रलय जल. आणि त्यातून त्यांनी विहार करत ती पुढं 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 ओढत नेली पहा, आणि संचार करत राहिले त्या प्रलय जलामध्ये. आणि त्या काळामध्ये त्यांनी काय केलं, भगवानांनी हे उपदेश केले सगळे सत्यव्रत राजाला. अशी ती लीला घडली. आले लक्षात माताजी? हरे कृष्ण. हो माताजी. हा पहिला अवतार होता ना माताजी? हा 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 दुसरा अवतार माताजी. हा दुसरा आहे का? आणि पहिला कोणता होता माताजी मग? हा, पहिला जो अवतार आहे की नाही मत्स्य अवतार, तर तो स्वयंभू मनू. म्हणजे आता हे जे आहे, ही लीला आहे ना, ही चाक्षुष मनू, म्हणजे चाक्षुष मनू म्हणजे काय, तर चाक्षुष मनू म्हणजे नाव त्या मनूचं आहे चाक्षुष. तर त्या चाक्षुष मन्वंतराच्या अंती म्हणजे शेवटी घडले. हा दुसरा मत्स्य अवतार आहे, ही जी लीला घडली. आणि पहिला जो अवतार आहे तो स्वयंभू मनू, म्हणजे स्वयंभू मन्वंतराच्या काळात घडली, आणि त्याच्या सुरुवातीला घडली. आणि त्यावेळेला काय झालेलं, हयग्रीव नावाचा असुर होता. तर त्यांनी काय केलं, म्हणजे ते जे मन्वंतर होतं त्यावेळेला ब्रह्माजींना आता त्यांचा म्हणजे आता रात्र सुरू होणार होती. म्हणजे असं आपण नेहमी ऐकतो की नाही, ब्रह्माजींचा दिवस म्हणजे सृष्टी निर्माण होते, हे की नाही, आणि ब्रह्माजींची रात्र म्हणजे प्रलय होतो, आणि हे सगळे जीवात्मे आहेत ते नष्ट होतात, हे की नाही. आश्रयाला ते भगवान विष्णूंकडे जातात, त्यांच्या उद्राशी आश्रयाला जातात. हे सगळं आपण ऐकलंय भगवद्गीतेमध्ये. मग आता इथं आपण समजून घेऊया की अशा पद्धतीने जेव्हा ब्रह्माजींची रात्र झाली, मग रात्र होणार होणार म्हटल्यावर, व्हायला लागली म्हटल्यावर ब्रह्माजी जे आहेत तर ते निद्राधीन व्हायला चालले, म्हणजे झोप यायला लागली होती थोडक्यात त्यांना. आणि मग त्यांनी जशी जांभई म्हणजे झोपेच्या ह्याच्यात दिली, तर त्यावेळेला काय झालं, तर त्यांच्या मुखातून वेद बाहेर पडले. आपण झोपताना असं आळोखे पिळोखे देतो की नाही आता, तशा पद्धतीने. त्यावेळेला त्यांनी म्हणजे जेव्हा त्यांचं मुख उघडलं ना, त्यावेळेला म्हणजे ती जांभई देण्याची प्रक्रिया असेल, मुखातून त्याशिवाय कसे बाहेर पडतील, हो की नाही. जसं मोठा जेव्हा मुख जे उघडलं जातं, मग ते जांभईच्या म्हणजे जांभई देण्याच्या प्रक्रियेमध्येच जाईल ना. मग अशा पद्धतीने म्हणजे बऱ्याच ठिकाणी वर्णन येतं. तर त्यावेळेला मुखातून त्यांच्या जे वेद बाहेर पडले, तर ते काय केले, हयग्रीव नावाच्या असुराने ते जे आहेत तर त्यांचं हरण केलं, आणि त्यांना लपवून ठेवलं. मग त्यावेळेला भगवान जे आहेत, तर त्यांनी काय केलं, तर मत्स्य अवतार धारण केला. कारण आता त्या म्हणजे त्यांनी महासागराच्या तळाशीच लपवून ठेवलं त्यांना.
मग त्यावेळेला त्यांना काय करावं लागलं, आता असं पाण्यातून जिथं चिखल आहे, पाणी आहे, असं आहे. महासागराच्या तळाशी पण अशाच पद्धतीचं चिखल पाणी असं असतं. मग तिथून म्हणजे मासा पोहून जाऊ शकतो पाण्यातून महासागरामध्ये. मग त्यांनी काय केलं, पहिला मत्स्य अवतार धारण केला आणि त्या हयग्रीव राक्षसाचा त्यांनी वध केला. आणि वेदांना सुखरूपपणे तोपर्यंत ब्रह्माजींची रात्र संपली आणि दिवस म्हणजे होण्याची वेळ आली. मग ब्रह्माजी जेव्हा निद्रेतून म्हणजे जागृत झाले, तेव्हा त्यांच्याकडे ते वेद जे आहेत ते त्यांनी नेऊन सोपवले. अशा पद्धतीने त्यांनी वेदांचं रक्षण केलं आणि असा तो पहिला मत्स्य अवतार घडला. लक्षात आलं माताजी? हरे हो कृष्ण. हो माताजी. हा, म्हणजे पहिला धन्यवाद. मत्स्य अवतार सगळ्यांनी लक्षात ठेवूया की स्वयंभू मनूच्या काळात घडला. आणि त्या स्वयंभू मनूच्या म्हणजे जो आहे तर तो प्रारंभी म्हणजे स्वयंभू मनूचं ते मन्वंतर म्हणजे स्वयंभू मन्वंतर. तर त्या स्वयंभू मन्वंतराच्या प्रारंभीच्या काळात म्हणजे सुरुवातीच्या काळात घडला पहिला मत्स्य अवतार. आणि तिथं हैग्रीव नावाच्या राक्षसांनी वेदांचं हरण केलं होतं असं लक्षात ठेवेल. आणि त्यासाठी त्यांना मत्स्य अवतार भगवानांना धारण करावा लागला. वेदांना सुरक्षित त्यांनी आणून त्या राक्षसाचा वध करून ब्रह्माजींना पुन्हा सोपवलं होतं. ब्रह्माजींकडे वेद पुन्हा प्रदान केले त्यांनी. आणि दुसरा अवतार आहे हा चाक्षुष मन्वंतरामध्ये घडला म्हणजे चाक्षुष मनूच्या काळात. आणि त्या मन्वंतराच्या अंती म्हणजे शेवटच्या भागात म्हणजे शेवटचा संपत आल्यानंतर ते मन्वंतर हा अवतार दुसरा अवतार घडला. मग त्यावेळेला त्यांनी काय केलं, सत्यव्रत राजावर कृपा म्हणून त्याला मायाशक्तीद्वारे जलप्रलयात होणारे परिणाम दाखवले आणि त्याच्यावर कृपाच केली एक प्रकारे भक्त म्हणून. आणि त्याला कृपा म्हणून हे सगळं मार्गदर्शन केलं आणि वेदांचं ज्ञान दिलं आणि अशा पद्धतीनं त्या म्हणजे त्याचं संरक्षण केलं. आणि हीच त्याच्यावर कृपा होती. आणि त्याला सगळं वेदांचं ज्ञान त्याच्या हृदयात प्रकट झालं भगवानांनी मार्गदर्शन केल्यावर. जसं ब्रह्माजींच्या हृदयामध्ये वेद प्रकट केले, हृदयांतरित केले भगवानांनी, अशाच पद्धतीने सत्यवत राजाला उपदेश केला आणि त्याच्या हृदयामध्ये ते ज्ञान प्रकट झालं. मग ह्यालाच म्हणायचं आत्मसाक्षात्कार जो होतो तो. तर म्हणजे संपूर्ण आत्मसाक्षात्कार त्याला झाला. आणि त्याद्वारे मग त्यांनी काय केलं, मग असा पुण्यात्मा ठरला तो. मग त्यांनी काय केलं, म्हणजे त्याला पुढचं म्हणजे त्याच्यावर ही पुढची कृपा आहे की त्याचा वैवस्वत मनू म्हणून म्हणजे ते मनू हे पद आहे. म्हणजे जशी वेगवेगळी पद आहेत की नाही, इंद्र किंवा ब्रह्माजींचं पद आहे, तर अशा पद्धतीने किंवा भगवान शिवांकडे वेगवेगळी म्हणजे त्यांच्याकडे वेगळी जबाबदारी आहे. तसं इंद्राकडे वेगळं पद आहे. तशाच पद्धतीनं मनु हे सुद्धा पद आहे. मग त्यामुळं म्हणजे तो जो तितक्या उच्च कोटीचा पुण्यात्मा असणं आवश्यक आहे म्हणजे त्या पदासाठी. मग तशा पद्धतीचं सत्यव्रत राजाची म्हणजे जे काही आहे तर ते कार्य आणि तपस्या झाली एक प्रकारे भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा. आणि त्यामुळं त्याला पुढचं जो आहे म्हणजे पुढचा जो जन्म आहे म्हणजे चाक्षुष मन्वंतरानंतर वैवस्वत मन्वंतर येतं. तर त्या वैवस्वत मन्वंतराचा मनू म्हणून त्याला पद मिळालं. म्हणजे इतका उच्च कोटीचा तो म्हणजे भक्त आहे भगवानांचा. आणि मग तो वैवस्वत मनू म्हणून तो जो आहे तो कुणाच्या पोटी जन्माला आला, तर सूर्यदेवांचा तो पुत्र आहे. म्हणजे आताचे जे सूर्यदेव आहेत त्यांचा तो पुत्र जो होता तर विवस्वानांचे पुत्र म्हणून त्याचं नाव वैवस्वत. आणि तो जो वैवस्वत आहे तोच मनू आहे. म्हणजे त्याला मनूचं पद मिळालंय. आणि तो कोण आहे, पूर्वजन्मीचा म्हणजे ह्या आधीचं म्हणजे आता वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. ह्या आधीचं मन्वंतर होतं चाक्षुष मन्वंतर. तर त्या काळातला तो सत्यव्रत राजा आहे. हे मन्वंतर आता सुरू आहे. म्हणजे आपण कुठल्या मन्वंतरात आहोत, तर वैवस्वत मन्वंतरात आहोत आता जे सुरू आहे ते. आणि तिथे हे जे सत्यव्रत राजा आहेत हे वैवस्वत मनू म्हणून कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. मग अशा पद्धतीनं ही लीला घडली. आले लक्षात माताजी हा भाग हो सगळा? माताजी. हा, अजून कोणाला काही प्रश्न आहे? अजून कोणता भाग समजला नाहीये? हरे कृष्ण. आपण पुढची लीला आहे ती अभ्यासूया. माताजी मी स्लाइड्स मधून सांगते कोणती कुठली लीला माताजी द्यायची आहे? थोडस आपण त्याची सुरुवात करूया. कशा? अच्छा, ओके. मी दुसरी पण. सांगते तुम्हाला कुठला अवतार घ्यायचा आहे तो. एकच मिनिट. जी जी. कुठला घ्यायचा आहे माताजी? मत्स्य अवतार झाला तर नरसिंह अवतार घेऊ.
हरे कृष्णा. तर एक 2च मिनिटं द्या, मी सांगते. 2 मिनिटं जी. स्लाइड्स पाहते आणि सांगते. कृष्ण माताजी, आता आपण कूर्म अवतार घेऊया. दुसरा अवतार जो आहे ना, तर तो कूर्म अवतार आहे भगवानांचा. तर तो आपण घेणार आहोत. तर त्याची आपण थोडीशी आज अभ्यासाची सुरुवात करूया. कूर्म अवताराची जी पीपीटी आहे ना, ते आपण घेऊया. जे जो क्रम आहे ना दशावताराचा, कशा पद्धतीने भगवानांनी एका पाठोपाठ एक अवतार घेतले, तर ते तशाच पद्धतीने आपण अभ्यास होणार आहोत. हरे कृष्णा माताजी, मी शेअर केली आहे. हरे कृष्णा. त्याची एक एक 2च मिनिटं. थोडस ना मला आवाज तुटतोय, म्हणजे असं तुमचा येताना. मी थोडस डिस्कनेक्ट होऊन पुन्हा जोडते. सगळ्यांनी असेच राहूया. हरे कृष्णा. जी हरे माताजी. कृष्णा. हरे कृष्णा. म्हणजे मला शब्द तुटतायत ऐकू येताना. तर मी ओके. पुन्हा म्हणजे लेफ्ट होऊन पुन्हा जोडते. फक्त सर्वांनी जोडलेलेच राहूया. हरे कृष्णा. हो, मी पॉज करते. हा हा. त्या पूर्ण त्या कुर्मावतारा पाठीमागं काय प्रयोजन होतं, तर हे सगळं समजून घेणार होतं. तर खूप म्हणजे असं खूप म्हणजे वेगवेगळ्या लीला ह्या एका कुर्मावतारामध्ये खूप अशा एकापाठोपाठ एक लीला आहेत भगवान यांच्याशी संबंधित. वेगवेगळ्या म्हणजे जे भक्त आहेत भगवानांचे त्यांच्याशी संबंधित, देवता आहेत त्यांच्याशी संबंधित आणि असुरांशी संबंधित, अशा पद्धतीने त्या वेगवेगळ्या लीला आहेत. मग आता परीक्षित महाराज जे आहेत, तर त्यांना समुद्र मंथनाची कथा श्रवण करण्याची उत्कंठा निर्माण झाली बरं का. आता ही सुरुवात कथा कुठून होते, तर इथून होते. मग शुकदेव गोस्वामी त्यांना सांगू लागले. आता परीक्षित महाराजांचा भाव आपण समजून घ्या. म्हणजे आपण काय शिकायचंय, तर आपल्या जीवनात काय उतरवायचंय हे शिकायचंय आपण या लीलामधून. तर इथे आपण समजून घेऊया की हा जो कूर्म अवतार आहे, तर भगवान यांची खूप सुंदर लीला आहे. पण परीक्षित महाराज जे आहेत, तर त्यांच्यासाठी ब्राह्मण पुत्राने दिलेला जो शाप होता, त्यामुळे 7 दिवसच शिल्लक होते. आणि मग त्या 7 दिवसामध्ये भगवान यांना भगवान श्रीकृष्णांच्या विषयी उत्कंठा निर्माण झाली. म्हणजे आता भगवान श्रीकृष्ण जे आहेत, तर त्यांनी मत्स्यावतार लीला केली. मग आता त्यांनी कुर्मावताराची जी लीला केली, मग ती कशी घडली, म्हणजे काय झालं तिथे, अशी त्यांना अत्यंत उत्कंठा निर्माण झाली. म्हणजे ज्या मनुष्याला 7 दिवसांनी मृत्यूला सामोरं जायचंय, त्या मनुष्याला भगवान यांच्या लीलेमध्ये, कथेमध्ये रुची वाटणं आणि ती इतकी उत्कंठा वाटणं की त्यांनी परीक्षित महाराजांनी प्रश्न केला शुकदेव गोस्वामींना की तुम्ही मला आता सांगा पाहू की काय घडलं नेमकं. म्हणजे समुद्र मंथनाची जी लीला झाली, तर त्यावेळेला नेमकं काय घडलं हे तुम्ही मला आता सांगा, अशी त्यांनी प्रार्थना केली. इतकी त्यांची उत्कंठा वाढली होती. म्हणजे हे कशाचं लक्षण आहे, तर भगवत प्रेमाचं लक्षण आहे, कृष्ण प्रेमाचं लक्षण आहे. म्हणजे भगवानांचे असे उच्च कोटीचे शुद्ध भक्त आहेत परीक्षित महाराज.
आणि जो भक्त आहे त्याला काय आवडतं, हरिकथा, कृष्णकथा आवडते. म्हणजे कृष्णाविषयीचं प्रेम आहे, कृष्णाशी असलेला त्याचा जो संबंध आहे, म्हणजे आपल्याला सुद्धा आपला कृष्णाशी असलेला संबंध माहिती झालाय आता इस्कॉनच्या माध्यमातून, श्रील प्रभुपादांच्या कृपेमुळे. तर आपल्याला माहिती झालंय की आपल्यावर ही जी गुरुकृपा झाली, तर यामुळे आपण कोण आहोत, भगवानांचे जीवात्मक अंश आहोत, भगवानांचे आपण शाश्वत अंश आहोत आणि शाश्वत सेवकही आहोत, हे आपल्याला माहिती झालंय. आणि आपलं कार्य काय आहे, भगवानांची सेवा करणं, हाच आपला धर्म आहे जीवात्मा म्हणून. मग हा आपला सनातन धर्म आहे जीवात्म्याचा एका. तर हे आपण जाणले. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन भगवानांचे शुद्ध भक्ताचे परीक्षित महाराज होते, की भगवानांच्याशी संबंधाचं ज्ञान तर त्यांना होतच, पण म्हणजे जन्मताच त्यांनी भगवानांना मातेच्या गर्भामध्ये पाहिलं होतं, त्यांचं दर्शन घेतलं होतं. आणि असे जे भगवान आहेत त्यांच्याशी ते म्हणजे भगवत प्रेमामध्ये बांधले गेलेले आहेत, त्यांनी संबंध प्रस्थापित केलाय. म्हणजे तो कृष्ण प्रेम जे आहे त्याला काय म्हणायचं, रागानुगा भक्ती. हा, त्यामुळे कृष्ण प्रेमामध्ये ते स्थित आहेत आणि म्हणून त्यांना ही उत्कंठा वाढली. मग अशा पद्धतीची उत्कंठा आपल्याला हरिकथा ऐकताना निर्माण झाली पाहिजे, की कृष्णांच्या विषयी चिंता वाटली पाहिजे. म्हणजे जी पुतना वधाची लीला आहे भगवान यांची, तर त्यावेळेला परीक्षित महाराजांना अत्यंत काळजी वाटू लागली, की म्हणजे ह्या असुरांना, जिथे भगवान आहेत इथे, ह्या भगवान जिथे उपस्थित आहेत स्वतः, अशा ठिकाणी जिथं भगवान आहेत, त्यांचं भजन आहे, कीर्तन होत आहे, त्यांचं स्मरण होत आहे सतत, ह्या गोपीजन त्यांचे भक्त आहेत ब्रजमध्ये, गोकुळामध्ये, तर तिथे मग म्हणजे तिथे असुरांचं भय कशाला हवं, किंवा तिथे असुरांना प्रवेश कसा काय मिळाला, जिथे भगवान आहेत तिथे त्यांचे भक्तच असतात, त्यांचे म्हणजे त्यांचे जे कोण आहेत तर ते भगवानांचे भक्तिमय प्रेममय सेवा करणारे जे आहेत, तर ते सेवक म्हणजे ते भक्त पार्षद वेगवेगळ्या माधुरी प्रेमामध्ये बांधले गेलेले, असे वेगवेगळ्या रूपातील त्यांचे आई वडील भाऊ बहीण मित्र, प्रेयसी प्रेमिका किंवा पत्नी बनलेले जे कोणी आहेत ते भगवानांचे उच्च कोटीचे भक्तच आहेत. जसं एखाद्या नाटकामध्ये त्याच्यात विविध जी पात्र असतात त्यातली भूमिका जे आहेत, तर तो अभिनेता वठवत असतो, पण तो अभिनेता जो असतो म्हणजे तो तर ती भूमिका वठवत असतो, हो की नाही. मग तसंच आहे ब्रजभूमी किंवा गोकुळ जो आहे, तर तिथला रस जो आहे हा माधुर्य रसच आहे, प्रेमभक्तीच आहे, कृष्ण प्रेमच आहे तिथे प्रत्येकाला. मग जो तो आपापली भूमिका वठवतोय भगवानांचे सेवक म्हणून, भगवानांच्या लीलेमध्ये सहभागी व्हायला ते भूलोक म्हणजे जे आहे, तर इथल्या वृंदावन मध्ये ज्याला आपण गोलोकच म्हणतो, गोलोक वृंदावन समजते आहे. आणि तिथे नित्य लीला सुरू असतात, तर तिथे जेव्हा लीला करायला भगवान आले द्वापार युगामध्ये, तर त्यावेळेला प्रत्येक जण म्हणजे आपापली भूमिका वठवते, कोण भगवानांचा मित्र झालाय ना, कोण सुदामा होतोय, कोण सुबाहू, म्हणजे असे वेगवेगळे. मग अशा पद्धतीचे किंवा भगवानांचे वेगवेगळे गोपमित्र आहेत, सुमंगल नावाचा मित्र, असे 12 गोप आहेत वेगवेगळे असे, आणि असंख्य गोप आहेत, तशा गोपिका पण आहेत भगवानांच्या म्हणजे ज्या आहेत त्या भगवानांच्यावर नित्य प्रेम करणाऱ्या अशा. मग भगवानांचे आई वडील म्हणून नंद बाबा किंवा यशोदा मैया, म्हणजे अशा प्रकारचे विविध जे आहेत तर ते भक्त आहेत, ते कृष्ण प्रेमामध्ये बांधले गेलेले आहेत. कृष्ण म्हणजे कृष्णाचं नित्य स्मरण करणार आहेत. ह्या सगळ्यांना इतकी चिंता म्हणजे असते भगवान यांची, की सदैव भगवान यांची ते कृष्ण आता काय करत असतील, गाई चारायला कृष्ण गेले गोचारणासाठी, मग कृष्ण नंतर काय करत असतील, अशा पद्धतीनं यशोदा मैयाला काळजी असायची. मग त्यांनी राधाराणींकडे जबाबदारी दिली होती, की त्यांचे दुपारच्या भोजनाचं जे काही आहे, म्हणजे जी रसोई आहे किंवा जे काही कृष्ण भोग आहेत, तर ते सगळं राधाराणी जे आहेत तर त्या ज्या आहेत तर त्या बनवतील अशा पद्धतीने. म्हणजे अत्यंत प्रत्येक जण काय करतो, ब्रजभूमीमध्ये भगवान यांची चिंता करत असतो, भगवान यांच्या म्हणजे यांच्या काळजीमध्ये असतो. मग तसं पुतना जेव्हा आली, तेव्हा ही राक्षसी कशी काय बरे आली, आणि मग तिला कसं काय बरं या गोकुळामध्ये प्रवेश मिळाला, अशा पद्धतीने परीक्षित महाराजांना चिंता निर्माण झाली. मग भगवान यांना आता संरक्षण कसं मिळणार, अशा पद्धतीने म्हणजे त्यांना अत्यंत चिंताक्रांत झाले ते. म्हणजे त्या कथेमध्ये इतके समर्पित होऊन भगवान यांची जेव्हा आपल्याला चिंता अशी वाटते, भगवान यांची अशी उत्कंठा वाटते, म्हणजे ही वेगवेगळी उदाहरणं देते मी कथेच्या माध्यमातून, इथे उत्कंठा निर्माण
निर्माण झाली या अवताराविषयी, ती चिंता निर्माण झाली, असं जेव्हा भक्ताला वाटतं तेव्हा तो भगवत प्रेमामध्ये बांधला गेलेला असतो, भगवानांच्या चरणी संपूर्णतः समर्पित झालेलं होतं. अशी भक्ती, असं भगवत प्रेम की जे निस्वार्थ भगवत प्रेम आहे. कुठलीही म्हणजे कुठलाही स्वार्थ किंवा कुठलीही अपेक्षा, आकांक्षा, इच्छा न ठेवता भगवान यांच्याविषयीचं जे प्रेम आहे ना, जसं व्रज भूमीतले जे होते व्रजवासी त्यांना होतं. तर असं प्रेम निर्माण होणं आवश्यक आहे आपल्याला. असे प्रयत्न आपले भक्तिमय प्रेममय सेवेमुळे म्हणजे होणं आवश्यक आहे. मग हे कधी होतील, जेव्हा प्रामाणिक गुरु आहेत की जे कृष्ण भावनेमध्ये रागानुगा संबंधामध्ये भगवान यांच्याशी जोडलेले असतात, तर तेच आपल्याला हे कृष्ण प्रेम प्रदान करू शकतात. आणि म्हणून आपण श्री गुरूंच्या चरणी स्वतःला जेव्हा समर्पित करतो, त्यांची सेवा करतो, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करतो, तेव्हा वैदी भक्तीमधून आपण रागानुगाने म्हणजे ह्या प्रेम भक्तीमध्ये म्हणजे अशा पद्धतीचं कृष्ण प्रेमामध्ये स्थित होत असतो. मग ह्या ज्या लीला आहेत त्या काय आहेत, तर ह्या अशा कृष्ण प्रेमामध्ये स्थित असलेल्या भक्तांना भगवान यांच्याविषयीचं जे प्रेम आहे, तर ते अतिविशेष प्रेम जे आहे भगवान यांच्या विषयीचं, तर ते जे आहे तर ते जे आहे तर त्यांनी ते प्रदर्शित केलेलं आहे भगवान यांच्या विषयीचं. आणि ते प्रेम व्यक्त करताना ते कधी चिंतातुर होतात, कधी त्यांना उत्कंठा वाटते, कधी त्यांना औत्सुक्य वाटतं, कधी त्यांना आता काय होणार अशी भगवान यांच्या विषयीची काळजी वाटायला लागते, किंवा भगवान हे जेव्हा असुरवधाची लीला करतात तेव्हा त्यांना अत्यंत हर्ष होतो. अशा पद्धतीचे त्यांच्यामध्ये जे भाव निर्माण होत असतात ते भगवत प्रेमामुळे, कृष्ण प्रेमामुळे होत असतात. मग अशा ज्या लीला आहेत भगवानांच्या किंवा हरिकथा आहेत, तर ह्या ज्या आहेत तर ह्या ऐकण्यासाठी अशा पद्धतीचा भक्त जो आहे तो प्रत्येक भक्त आतुर असला पाहिजे, म्हणजे हृदयापासून तो आतुर असला पाहिजे, त्याला हृदयापासून उत्कंठा वाटली पाहिजे, जशी परीक्षित महाराजांना वाटली. मग अशा पद्धतीचं आपलं हृदय जे आहे ते इतक्या स्तरावर शुद्ध असलं पाहिजे. अशा शुद्धीकरणाच्या स्तरावर आपण भक्त म्हणून जाणं आवश्यक आहे. आणि यासाठी आपण जे आहेत आपले जे गुरु आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार भक्तिमय सेवेचे प्रयत्न आपण शास्त्र म्हणजे केले पाहिजेत. किंवा आपण जे करत आहोत, जे दीक्षित भक्त आहेत किंवा जे दीक्षित नसतील, जेव्हा आपण इस्कॉन मध्ये आलो तेव्हाच आपली म्हणजे श्रीला प्रभुपादांनी आपल्याला स्वीकारलेलं आहे. तर श्रीला प्रभुपादांनी जे काही मार्गदर्शन केलं तर त्यानुसार आपण जेव्हा भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करू तेव्हा ही उत्कंठा किंवा हे कृष्ण प्रेम आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागेल. म्हणून या लीला आपण काय त्याच्या सतत निरंतर ऐकत राहायचं आणि त्याच्यातून उद्देश ग्रहण करतच राहायचं. पण पुन्हा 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 ऐकलं तरी आपल्याला त्या आवडतात. तर त्या ऐकल्यामुळे काय होतं, आपल्या हृदयाची शुद्धी होते आणि हृदय जेव्हा कोमल होईल तेव्हाच तिथे प्रेम किंवा भाव म्हणजे भाव उत्पन्न होतील ना. प्रेमांकुर म्हणजे हा जो आहे तो भावभक्तीमध्ये, भावभक्तीचं पहिलं लक्षण आहे, तर तिथं तो अंकुरित होतो प्रेमांकुर. मग तो अंकुरित होईल तेव्हा आपण हळूहळू वेगवेगळे भाव निर्माण होऊन भावभक्तीतून प्रेमात म्हणजे प्रेमभक्तीच्या स्तरावर जाऊन म्हणजे खूप मोठे पुढचे टप्पे येते. पण अशा पद्धतीने ही प्रक्रिया घडते. आपण भक्ती रसामृत सिंधू मध्ये हे सगळं अभ्यासतो. तर आता ही लीला आपण अभ्यासणार आहात, तर त्याची आपण थोडीशी ओळख आताच्या आपल्याकडे थोडाच वेळ उरलाय, तर त्याच्यात आपण थोडीशी प्रस्तावना ओळख आपण म्हणजे जे म्हणतो तर ती कशी घडली लीला, मग काय घडलं नेमकं, तर हे सगळं अभ्यासणार आहोत. तर आपण ती लीला अभ्यासाला सुरुवात करूया. परीक्षित महाराजांच्या मनात समुद्र मंथनाची कथा श्रवण करण्याची अशी तीव्र उत्कंठा निर्माण झाली. मग तेव्हा शुकदेव गोस्वामी जे आहेत तर ती कथा सांगायला लागले. मग ते काय म्हणाले, दुर्वास मुनींच्या म्हणजे जे दुर्वास मुनी आता सगळ्यांना माहिती आहेत ते खूप भरपूर क्रोधित होतात. तर त्यांच्या शापामुळं काय झालं की असुरांशी जे युद्ध झालं देवतांचं म्हणजे देव जे आहेत तर त्यांचा पराभव झाला तिकडे. त्यांना शाप दिला होता त्यामुळे दुर्वास मुनींनी म्हणजे. आणि मग त्यामुळे काय झालं की स्वर्ग लोकातून जे आहेत ते हे सगळे देवता आहेत तर ते हे निष्कासित झाले. म्हणजे ते स्वर्गावर थोडक्यात असुरांचा ताबा जो आहे तर तो निर्माण झाला. कारण ते असुर आणि देव म्हणजे सूर, देव म्हणजे त्यांना काय म्हणायचं देवता किंवा देव, त्यांना काय म्हणायचं सूर म्हणजे त्यांचा राजा इंद्र. तर त्यांच्यामध्ये सगळे देव देवता आहेत त्यांच्या विरुद्ध पक्ष म्हणजे असुर म्हणजे देवतांना सूर म्हणतात. मग सूर आणि असुर म्हणजे देवता आणि हे जे असुर यांच्यामध्ये युद्ध झालं बरं का. आणि त्या युद्धामध्ये देवतांना शाप दिला असल्यामुळं म्हणजे इंद्राला शाप होता खरं तर तो, तर त्यामुळे काय झालं की दुर्वास मुनींनी तो शाप दिला होता. आणि त्यामुळं स्वर्ग लोक जे आहेत
तर तिथे पराभव झाल्यामुळं स्वर्ग लोकातून ते देवता निष्कासित झाले. म्हणजे काय, स्वर्गावरचा ताबा इंद्राचा जो आहे तर त्याला सोडावा लागला, म्हणजे तो युद्ध हरल्यामुळं. आणि त्यामुळे ते सगळे जे देवता आहेत तर आता त्या सगळ्यांनी ब्रह्मदेव जे आहेत, म्हणजे आता ब्रह्मदेव म्हणजे कोण आहेत, तर आपल्या सर्वांचे परमपिता, हो की नाही. आपल्या सर्वांची जी निर्मिती आहे ते भगवान जे ब्रह्मदेव आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली भौतिक प्रकृती जी आहे तर तिथे होत असते. मग ते आपले कोण आहेत, परमपिता आहेत. मग आणि भगवान श्रीकृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचे आदिपुत्र म्हटलं जातं ब्रह्माजींना. म्हणजे जे गर्भोदकशाही विष्णू आहेत तर त्यांच्या नाभी कमलातून, म्हणजे जे काही जे कमल निर्माण झालं तर तर त्या कमळातून ब्रह्माजींचा जो आहे तर तो जन्म झाला. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना कुठल्या माता आणि पिता यांच्या संयोगातून जन्म नाही त्यांचा, तर भगवानांच्या नाभी कमलातून त्यांचा जन्म आहे. म्हणून भगवानांची ती हिरण्यगर्भ शक्ती आहे तर त्या माध्यमातून ब्रह्मदेवांचा जन्म झालाय. मग असे जे ब्रह्मदेव आहेत ते भगवानांचे आदिपुत्र आणि आपल्या सर्वांचे परमपिता आहेत. म्हणजे तर मग असे जे भगवान म्हणजे जे आहेत ब्रह्मदेव, तर यांच्याकडे सर्व जे देव आहेत तर ते तिथे क्षीरसमुद्र जो आहे तर तिथे सगळे म्हणजे ब्रह्मदेव जे आहेत आणि सर्व देव हे सगळे जमले. म्हणजे ब्रह्माजींकडे गेल्यावर ब्रह्मदेवांनी काय केलं, तर सगळ्या देवांना घेऊन ते क्षीरसमुद्र, म्हणजे जिथे क्षीरोदकशाही विष्णू जे आहेत म्हणजे भगवान यांचा तिसरा पुरुषावतार. म्हणजे आपण सगळ्यांनी थोडस समजून घेऊया. हा, मी तुम्हाला सगळ्यांना थोडक्यात माहिती देईन भगवान यांच्या अवताराविषयी. ह्या तीन की सर्वात प्रथम काय करतात, म्हणजे भगवान जे आहेत तर ते म्हणजे त्यांचे जे पुरुषावतार आहेत तर त्याविषयी माहिती देते. म्हणजे भगवान ज्यांचे विस्तार होतात तर त्यामध्ये सर्वात प्रथम भगवान यांचा जो विस्तार होतो तो म्हणजे कुठला होतो, तर भगवान कर्णोदक शाही जो कर्णोदक शाही जो समुद्र आहे तर तिथे पहुडलेले असतात त्या कर्ण उदक सागरामध्ये, किंवा कर्णोदक जल म्हणतात त्याला. हा, किंवा त्यालाच बिरजा नदी म्हणतात. तर तिथे पहुडलेले असतात. मग ते जे आहे ते पहिला पुरुष अवतार आहे भगवान यांचा. मग त्यांच्या रंध्रातून म्हणजे किंवा त्यांच्या म्हणजे शरीरावर जे असंख्य छोटी छोटी रंध्र असतात तेव्हा भगवान श्वास आणि उच्छ्वास घेतात तेव्हा ब्रह्मांड निर्माण होत असतात आणि ब्रह्मांड असतात ती नष्ट होत असतात, अशी प्रक्रिया घडत असते. मग आता अशा म्हणजे जे क्रिया आहेत तर त्या तिथे घडत असतात. मग त्यानंतर पुढे काय होतं, म्हणजे ही जी क्रिया आहे ती नेमकी कशी घडते, तर भगवान म्हणजे जे आहेत तर ते पुढे काय करतात की कर्णोदकशाही भगवान जे आहेत तर त्यांचा पुढचा विस्तार म्हणजे काय, ते आपल्याला गर्भोदकशाही विष्णूंच्या स्वरूपात विस्तारित करतात. आणि तेव्हा ते काय करतात, अशा स्वरूपात विस्तारित करून ही छोटी छोटी जी ब्रह्मांड तयार झालेली असतात. गोलोक वृंदावनचा चार्ट लक्षात घ्या समजा सगळ्यांनी, तर तिथे छोटे छोटे पिवळे गोल असतात पहा, ती सगळी ब्रह्मांड आहेत असंख्य निर्माण झालेली. हा, आणि भगवान जे आहेत ते असे पहुडलेले आहेत पहा, असा डोक्याला हात लावून असा कर्णोदकशाही भगवान जे आहेत विष्णू आहेत. तर ते जे आहेत ते पहुडलेले आहेत कर्णोदक जलामध्ये. आणि ते जे कर्णोदक शाही समुद्र आहे तर तिथलं जे जल आहे ना तर ते जे जल आहे तर त्यामध्ये ते जेव्हा पोहडतात तर तेव्हा ते श्वास घेतात आणि उच्छ्वास सोडतात, हो की नाही. मग ज्या वेळेला ते म्हणजे जो आहे तो श्वास सोडतात, म्हणजे थोडक्यात म्हणजे त्याला म्हणायचं उच्छ्वास, तर सोडतात त्यावेळेला ब्रह्मांड जी आहे तर ती काय होतात, निर्माण केली जातात. आणि जेव्हा श्वास आत घेतात म्हणजे श्वास घेतात म्हणायचं, श्वास आत घेण्याची प्रक्रिया त्यावेळेला ब्रह्मांड नष्ट केली जातात, अशी प्रक्रिया घडत असते. मग आता तो कर्णोदकशाही जल म्हणजे कोण आहे, तर ते चार वेद जे आहेत वरती गोलोक वृंदावनच्या म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे जे भाग आहेत तर सर्वात वरती ते चार म्हणजे दिशा आहेत, तिथे चार वेद आहेत. तर त्या वेदा जे म्हणजे ते वेदांना पण म्हणजे ते मूर्तिमंत म्हणजे प्रत्यक्ष लिव्हिंग बिईंग आहेत ते, त्यांचं म्हणजे मूर्तिमंत रूप आहे वेदांना पण. तर त्या वेदांचा जो म्हणजे वेदांचा जो घाम आहे तर त्याच्यातून तो कर्णोदक सागर निर्माण झालाय. मग पुढे काय होतं, भगवान पुढच्या रूपात स्वतःला विस्तारित करतात म्हणजे गर्भोदकशाही विष्णू म्हणून. मग ते जी ब्रह्मांड आहे प्रत्येक त्याच्यात ते प्रवेश करतात. मग तिथे काय होतं, त्यांना जो घाम येतो तर त्याच्यातून काय होतं, ते जे ब्रह्मांड आहे ते व्यापलं जातं. मग त्याला म्हणायचं गर्भ उदक जल. मग ते गर्भोदकशाही विष्णूंच्या
म्हणजे शरीराच्या घामातून ते तयार झाले, तिथे जे जल आहे ते. हा, मग ते जे जल आहे तर त्या जलामध्ये ते पहुडलेले असतात, म्हणजे तिथे जे असतात गर्भोदक्ष विष्णू ते. आणि त्यांच्या नाभी कमलातून काय होतं, म्हणजेच नाभीतून त्यांच्या एक कमळ येतं. आणि त्या कमळातून ब्रह्माजींचा जन्म होतो. मग त्या कमळाचं जे म्हणजे ती नाळ आहे, म्हणजे देठ आहे तो, तर त्याच्यामधून 14 लोक तयार होतात. मग आता हे जे ब्रह्माजी आहेत ते हे इथे गर्भोदकशाही विष्णूच्या म्हणजे नाभी कमळातून त्यांची निर्मिती झाली, म्हणजे त्यांचे ते पिता एक प्रकारे, म्हणजे भगवान यांचा तो पुरुष अवतार आहे. मग आता भगवान यांचा यांच्यापासून तो पुरुष अवतार जो आहे, आता दुसरं म्हणजे त्याचा टप्पा आला, म्हणजे म्हणजे दुसरा विस्तार आहे ना गर्भोदकशाही विष्णू. हा कर्णोदकशाही विष्णू हा पुरुष अवतारातला पहिला विस्तार, दुसरा विस्तार गर्भोदकशाही विष्णू. मग गर्भोदकशाही विष्णू काय करतात, पुन्हा ते स्वतःचा विस्तार क्षीरोदकशाही विष्णू म्हणून करतात. मग क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे कोण आहेत, तर आपल्या सर्वांमध्ये चर अचर म्हणजे हलणारे न हलणारे, म्हणजे सजीव निर्जीव प्रत्येक अणूच्या अंतरात देखील ते उपस्थित असतात. परमात्मा म्हणून उपस्थित असतात. मग अशा पद्धतीनं क्षीरोदकशाही जे विष्णू आहेत ते प्रत्येक जीवात्म्यामध्ये प्रवेश करतात, म्हणजे भगवान यांचा तिसरा पुरुष अवतार. मग अशा पद्धतीनं म्हणजे प्रत्येक म्हणजे सर्वव्यापी असे श्रीकृष्ण आहेत, म्हणजे प्रत्येक चर अचर सगळ्या गोष्टींमध्ये भगवान क्षीरोदकशाही जे रूप आहे त्यांचं, त्या रूपामध्ये प्रवेश करत असतात. मग असे जे क्षीरोदकशाही विष्णू आहेत, तर ते क्षीरोदकशाही समुद्रामध्ये म्हणजे क्षीर म्हणजे काय, तर दूध, तर दुधाचा सागर थोडक्यात, तर त्यामध्ये ते काय करत असतात, पहुडलेले असतात. तर तिथे ते शयन करत असतात. मग असे जे आहेत विष्णू आणि त्यांच्या पायाशी माता लक्ष्मी असतात, आपण चित्र पाहिलं असेल तर पहा. मग असे जे भगवान आहेत तर क्षीरसमुद्राच्या म्हणजे जे आहेत तर ते म्हणजे त्या क्षीरसमुद्राच्या तळाशी त्यांचा जो लोक आहे, तर तिथे ते जे आहेत तर शयन करत होते. मग त्यांना भेटण्यासाठी म्हणजे त्यांना प्रार्थना करण्यासाठी आता त्यांचे पुत्र म्हणजे ब्रह्माजी, आणि मग त्यांचे ब्रह्माजींचे आपण देवदेवताने आपण सगळे पुत्र आहोत, म्हणजे थोडक्यात नात्याने कसे झाले आपले जे आहेत तर ते आपल्या वडिलांचे वडील म्हणजे आजोबा ह्या नात्याने श्रीकृष्ण आहेत, म्हणजे आपले आपले जे आपले जे पिता आहेत ते आपले प्रपितामह, म्हणजे त्यांना म्हणायचं आजोबा, यांच्याकडे कृष्णांकडे आता एवढी मोठी अडचण उपस्थित झाली, अशा पद्धतीने घेऊन गेले. पण खरं तर कृष्ण हेच आपल्या सर्वांचे परमपिता आहेत. पण भौतिक स्तरावरचं जे आहे ते कशा पद्धतीनं निर्मिती झाली त्यानुसार कृष्ण आपले पितामह या रूपात म्हणजे आपण त्यांना संबोधू शकतो. आणि पितामह म्हणजे कोण, तर ब्रह्माजी. मग आपले पितामह कोण, तर ब्रह्माजी. त्यांचेच आपण सगळे पुत्र म्हणून देवदेवता सगळे. आपल्याला काही अडचण आली तर आपण कुठे जातो सर्वात प्रथम, आपले गुरु किंवा आपले सर्वात प्रथम पहिले गुरु कोण, माता पिता. त्याप्रमाणे ते सगळे आपले पित्यांकडे गेले, ब्रह्माजींकडे गेले. मग ब्रह्माजींनी काय केलं, आपले जे पिता आहेत त्यांच्याकडे, आता ही अडचण आपले पिता आपल्याला मार्गदर्शन करू शकतील, हो की नाही. मग अशा पद्धतीने ते सगळे आपली सगळी बाळं घेऊन, म्हणजे आपले सगळे जे आहेत देवदेवता ही सगळी बाळच आहेत त्यांची, म्हणजे अशा पद्धतीने आपले जे सुपुत्र सुपुत्री आहेत त्यांना घेऊन आता आपण जाऊया. कुठे जाऊया, माझ्या पित्यांकडे, म्हणजे आपल्या सर्वांचेच ते परमपिता आहेत. अशा पद्धतीनं ह्या समर्पण भावाने ते कुठे गेले, क्षीरोदकशाही जो सागर आहे त्याच्या तटावर गेले. आणि मग तिथे त्यांनी काय केलं, क्षीरोदकशाही विष्णूंची प्रार्थना केली. ही सुंदर प्रार्थना आहे अशी, म्हणजे पुरुष सुक्त असं म्हटलं जातं त्यांना. अशा सुंदर सुंदर प्रार्थना महत्वाच्या मंगल क्षणांना गायल्या जातात. ह्या ज्या प्रार्थना आहेत ना ज्या केल्या भगवान ब्रह्माजी आणि सगळ्या देवदेवतांनी, तर ह्या आपल्या घरातील मंगल कार्य किंवा मंदिरामध्ये अशा ठिकाणी यज्ञ या तर अशा विविध ठिकाणी ह्या प्रार्थना गायल्या जातात. पुरुष सुक्त असं म्हटलं जातं त्यांना. तर आता ह्या त्यांनी प्रार्थना केली. मग त्या प्रार्थनेनंतर काय घडलं ते आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता शुकदेव गोस्वामी जे आहेत तर ह्याची म्हणजे ह्याची जी फलश्रुती आधीच सांगतात पा, म्हणजे हरींच्या लीला जो कोणी श्रवण करतो तर तो सगळ्या पापांपासून जो आहे तो मुक्त होतो. अशा पद्धतीने त्यांनी त्याची फलश्रुती आधीच सांगितली आहे बरं का. मग आता इथे आपण समजून घेऊया की भगवान जे आहेत तर ते कशा पद्धतीने ही लीला घडवतात, तर त्यासाठी म्हणजे खूप सुंदर असं वर्णन
म्हणजे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी केले. आणि त्याचबरोबर अनेक म्हणजे अनेक जणांनी त्याचं जे वर्णन म्हणजे भगवान यांचं वैकुंठ लोक कसं आहे, मग म्हणजे ते भगवत धाम कसं आहे, असं खूप सुंदर सुंदर सगळ्यांनी वर्णन केलंय. त्याचा काही भाग आपण अभ्यासणार आहोत बरं का. मग आता इथे आपण समजून घेणार आहोत की सूत गोस्वामी जे आहे, आता ही कथा कशी चालते, भागवत कथा सगळ्यांना थोडस माहिती असणं आवश्यक आहे, म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल. तर सूत गोस्वामी म्हणजे कोण आहेत, तर जे भगवान म्हणजे जे परीक्षित महाराजांना जी कथा जेव्हा शुकदेव गोस्वामींनी सांगितली भागवत कथा, त्यावेळेला तिथे विविध ऋषी मुनी सगळे उपस्थित होते. मग तिथे सूत गोस्वामी हे सुद्धा उपस्थित होते. आणि मग त्यांनी ही कथा म्हणजे जी आहे, तर ते ती कथा जी आहे तर ती नैमिषारण्यामध्ये जेव्हा म्हणजे कलियुगाचे भयंकर परिणाम पाहून सगळे ऋषी मुनी जे आहेत तर त्यांना असा यज्ञ करायचा होता की जो दीर्घ काळ चालेल. आणि त्यासाठी त्यांनी सुत गोस्वामींना प्रार्थना केली की काय करा की तुम्ही आम्हाला ही जी कथा आहे ती शुकदेव गोस्वामींकडून तुम्ही जी ऐकली आहे भगवत कथा, भगवान लीला, तर ती तुम्ही आम्हाला जी आहे तर ती सांगा किंवा ती आम्हाला श्रवण करत म्हणजे ती आम्हाला श्रवण तुमच्याकडून करायला मिळू दे. अशा पद्धतीने मी अगदी थोडक्यात सांगते, हे संदर्भ सगळ्यांना लक्षात येतील. म्हणजे म्हटल्यावरती सूत गोस्वामींनी ते ऋषींचे जे मुख्य होते शौनक ऋषी आहेत, तर ते सगळ्या ऋषी मुनींच्या वतीने त्यांना प्रश्न विचारतात आणि त्यांची उत्तरं देतात आणि त्यांना भागवत कथा सांगतात. मग अशा पद्धतीने भागवताचं कथन पुढे जातं. आता भागवतामध्ये असे वेगवेगळे संवाद काय, तर अशा संवादाच्या माध्यमातून जेव्हा हरिकथा आपण ऐकतो ना, तर तेव्हा ती आपल्या हृदयावर बिंबते. म्हणजे साधारण भागवत लिहिण्याची जी पद्धत आहे किंवा भागवताची रचना आहे, तर ती कशी पद्धती आहे, तर त्या रचनेमध्ये जे आहे तर दोन व्यक्तींमधला संवाद आहे पा जिथे तिथे. म्हणजे आपण पाहिलं असेल मैत्रेय आणि विदुरांमधला संवाद, सुखदेव गोस्वामी आणि परीक्षित राजांमधला संवाद, किंवा सुत गोस्वामी आणि ऋषी मुनींचा संवाद, असे विविध संवाद येत जातात पुढे पुढे. नारद मुनी युधिष्ठिरांमधला संवाद, उद्धव आणि भगवान श्रीकृष्णांचा संवाद, असे भरपूर संवाद आहेत. तर ह्या माध्यमातून काय होतं की आपल्याला ती जशी घडली तशी लीला जी आहे ती अनुभवायला मिळते. आणि त्यातून भगवान म्हणजे भगवान जे आहे तर ह्यांना आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे जाणू शकतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला फक्त म्हणजे ती एखाद्या व्यक्तीनं फक्त आपल्या समोर येऊन अशा पद्धतीनं म्हणजे एखादा व्यक्ती जर भाषण करत असेल, म्हणजे ज्याला म्हणतो ना म्हणजे एकच वक्ता आणि तो बडबडून गेला, असं जर आपल्याला सांगितलं एखादी कथा, तर आपल्याला ती समजून नाही येणार. किंवा एखादी लीला आहे किंवा एखादी घटना आहे कुठली उदाहरण म्हणून घेऊया, तर त्या व्यक्तीने येऊन बडबडून येऊन सांगितली तर आपल्याला नाही समजणार, आपल्याला नीट त्याचं आकलन नाही होणार, तर आपल्याला त्या कथेचं आस्वादन नाही करता येणार, हरिकथेचं किंवा हरिलीलेचं. आणि जेव्हा दोन व्यक्ती चर्चा करतात आहे, म्हणजे आता माताजींनी मला प्रश्न विचारला की ही माताजी मत्स्यावतार जो होता पहिला, तर इथे कशी लीला घडली, हा जरा भाग तुम्ही सांगा. मग त्यावेळेला मी तो पुन्हा उलगडून सांगितला. म्हणजे काय की दोन व्यक्तींमध्ये जेव्हा चर्चा होते तेव्हा त्याच्यावर मंथन होतं, चिंतन होतं, मनन होतं. आणि ते जे शंका असतात त्या सगळ्या मनातल्या ज्या आहेत तर त्या सगळ्या दूर होतात. सगळ्या आशंका शंका. आणि त्यावेळेला तो जो कथाकार असतो तो अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो की त्याचं आकलन होईल. आणि कथा श्रवण करणारा असतो तो अशा पद्धतीने ऐकतो की ती नेमकी कशी घडली, त्याचं चित्रीकरण म्हणजे त्याचं आपण म्हणू चित्रच आपल्या डोळ्यासमोर उभे राहील. आणि हेच आपण म्हणजे त्याच्यावर मनन करणं, चिंतन करणं म्हणजे काय, की ते चित्र आपल्या समोर ती लीला कशी घडते हे उभं करणं, म्हणजे आपण ते ध्यान करणं, ते ऐकत असताना ह्या स्तरावर जाणं, अशी ती ऐकण्यासाठी दोन व्यक्तींमधल्या संवादाच्या स्वरूपामध्ये भागवत कथा सांगितली जाते. म्हणजे शास्त्र आणि वेदांना कसं व्यक्त करायचं, दुसऱ्यांसमोर कसं मांडायचं, ही पण एक लीला, ही पण एक प्रकारची म्हणजे कला आहे. आणि ती सुद्धा कला आणि ती सुद्धा म्हणजे जी पद्धत आहे तर ती शास्त्रामध्ये जे काही संदर्भ आहेत त्यानुसारच ती व्यासमुनींनी मांडली. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे शास्त्रार्थ आहे तर तो कशा पद्धतीने समजून घ्यायचा त्याची सुद्धा एक पद्धत आहे. म्हणजे संवादाच्या पद्धतीने मांडायची किंवा वेगवेगळ्या कशा पद्धतीने ती लोकांसमोर प्रस्तुत करायची, त्याच स्वरूपात व्यासमुनींनी ती मांडली. आणि शुकदेव गोस्वामींनी ती सूत गोस्वामींना सांगितले. मग आता इथे आपण परीक्षित महाराजांची उत्कंठ अभ्यासली होती.
की आता पुढे काय घडलं ते समुद्र मंथनाच्या लीलेमध्ये मला सांगा. मग आता इथे जे आहेत जे शुकदेव गोस्वामी आहेत तर त्यांनी जे आहेत तर ते सांगायला सुरुवात केली होती त्यांना. मग त्यावेळेला शुकदेव गोस्वामींनी काय सांगितलं की अजित म्हणजे काय की जे कधीही म्हणजे हरणार नाहीत किंवा ज्यांचा कधीही पराभव होत नाही कुठल्या व्यक्तीकडून, शत्रूकडून, कोणाकडूनही, असे म्हणजे कोण नेहमी जिंकणारे असे म्हणजे अजित असे भगवान आहेत. तर त्यांनी काय केलं, क्षीरसागराचं मंथन केलं आणि काय केलं, देवांना अमृत मिळवून दिलं. आणि मग त्यावेळेला त्यांनी काय केलं, कूर्मरूप धारण केलं, म्हणजे कासवाचं रूप. आणि मग त्यांनी काय केलं, इकडे तिकडे फिरून मंदार पर्वत आपल्या पाठीवर धारण केला. म्हणजे जरा आता सगळ्यांनी लक्षात घेऊया हा, ती लीला आपल्या डोळ्यात त्याचं स्मरण ध्यान करायचा असा प्रयत्न करूया हा. म्हणजे आपल्याला दशावतार असे अभ्यासाचे, ते आत्मसात करायचे भगवानांची लीला म्हणून. म्हणजे आपण म्हणतो ना पिबतम रसमालयम, म्हणजे काय की भागवत कथा आपण ती म्हणजे त्याचं आस्वादन असं करायचं की हरिकथा जी आहे तर म्हणजे त्याचं आपण म्हणजे त्याचं रसास्वादन केलं पाहिजे. कसं तर आपण एखादा रस आहे, म्हणजे आपण उदाहरण घेऊया, एखादं पेय आहे, जल आहे, तर त्याचं आपण ते पिऊन त्याचं रसास्वादन करतो. अशा पद्धतीनं ही जी हरिकथा आहे तर ती म्हणजे अशा पद्धतीनं कानांनी पिऊन, म्हणजे कानांनी आपले इतके तृप्त झाले पाहिजे ती पिल्याचं, म्हणजे आपण तोंडाने तो जो आपण पितो एखादं जल किंवा एखादा रस, तर त्याचा आस्वादन आपल्या म्हणजे जे आहेत म्हणजे आपली कानाची जी रंध्र आहेत त्यांनी आपण ते पिल्याचा स्वाद आपल्याला म्हणजे अशा पद्धतीचं आस्वादन आपल्यामध्ये निर्माण झालं पाहिजे, अशी रुची निर्माण झाली पाहिजे. मग भगवान जे आहेत त्यांची ही लीला किती सुंदर घडली पहा सगळ्यांनी, की भगवान जे ते कूर्म बनले. पहिलं मत्स्य मग कूर्म बनले. मग तेव्हा काय झालं तर भगवान जे आहेत तर त्यांना कूर्म का बनावं लागलं, तर समुद्राचं मंथन करायचं होतं. मंथन म्हणजे काय की आपण मराठीत बोली भाषेमध्ये रवी म्हणतो, रवीनी ताक घुसळतो, हो की नाही. मग ते जे मंथन करायला मथनी म्हणतात. म्हणजेच काय की तो जो रवी आहे ते म्हणजे तर तो मंदाराचल पर्वत झाला. मग आता काय झालं की ते मंथन पण करता येईना. असुर आणि जे देवता होते त्यांना दोन्ही बाजूनी ओढून ते मंथन करत होते. तर मग त्यांना ते मंथन पण करता येत नव्हतं. मग त्यावेळेला काय झालं की भगवान यांना ते भाग लक्षात आले. मग त्यांनी काय केलं, पुढे लिहिलेत आपण अभ्यासणार, मग त्यांनी कूर्मरूप धारण केलं आणि त्या मंदाराचल पर्वत जो होता असा उंच सुळक्यासारखा रवीसारखा, त्याच्या तळाला गेले भगवान, कासव म्हणजे कूर्माचं रूप धारण करून. आणि त्यांनी आपल्या पाठीवरती तर तो जो मंदाराचल पर्वत आहे तो असा उचलून धरला. आणि परत काय झालं की म्हणजे तरी पण असुर आणि देवतांची ताकद कमीच पडत होते, त्यांना ते शक्य होत नव्हतं, दमून भागून जात होते ते. पुढे सुंदर वर्णन आहे लिहिलेत, आपण सगळेजण आनंद घेणार आहोत खूप. तर आता असं चित्र डोळ्यासमोर आहे, म्हणून भगवान पण काय केले, त्या मंदराचल पर्वताच्या वरती पण म्हणजे असं वरून पण त्यांनी त्याला आधार दिला होता. पुन्हा एका आपल्या विष्णू रूपामध्ये येऊन. तर अशा पद्धतीनं मग त्यांनी काय केलं, असा तो रवी कसा घुसळला जाईल हे आपण कृती समोर आणूया. असा तो मंदराचल पर्वत असा घुसळला. मग त्यामुळे काय झालं, ते जे मंथन झालं, मग त्यावेळेला तो मंदराचल पर्वत आहे असा सुळक्यासारखा. मग तो कासवाची मोठी पाठ होती अशी भगवानांची, त्याच्यावर असं पाठीपुढे आपण असं रवी कसं आपण आपलं जे ताक घुसळतो त्याच्या भांड्यात असं पाठीपुढे होत असतो की नाही घुसळताना. सगळ्यांनी ते चित्र आणूया समोर, आपण बरेच जणांनी ताक घुसळून पाहिलं असेल. तर त्यावेळेला कसा रवी असा पाठीपुढे, ती मथनी थोडी पाठीपुढे होते की नाही त्या पात्रामध्येच. मग तसं कासवाच्या जी पाठ होती म्हणजे कूर्म अवतारात भगवानांची पाठ होती, तर त्याच्यावर काय झालं, थोडा मंदार पर्वत असं पाठीपुढे, म्हणून त्याला असं वर्णन आहे, असं पाठीपुढे फिरला. आणि त्यामुळे तो पाठीवर त्यांनी धारण केल्यामुळं आणि त्यामुळे तो घुसळला गेला असा छान पद्धतीने, मंथन झालं. मग तो असा पाठीपुढे जो फिरला, म्हणजे असं घुसळताना थोडंसं तिथल्या तिथं हलला तो, आणि असं त्याचं मथनीचं काम म्हणजे मंथनाचं काम चालूच होतं. मग ते जेव्हा झालं तेव्हा पाठीवरती तो फिरल्यामुळं जे घर्षण निर्माण झालं किंवा तो असा फिरल्यामुळं जे म्हणजे तो तिथे पाठीवर फिरल्यामुळं जे एक प्रकारे भगवान यांनी कासवाचं रूप धारण केलं होतं आणि त्यांची ती पाठ होती आणि ती खाजवली गेली एक प्रकारे, म्हणजे घर्षण झालं असं. तर आता आपल्या सगळ्यांना माहितीये, आपल्याला एखाद्या शरीराच्या भागात अशी खाज सुटली, आपण खाजवलं तर आपल्याला किती आनंद होतो. म्हणजे
साधं उदाहरण घेऊया भौतिक स्तरावरचं, की नाही. असं पटकन काही खाज उठली, आपण असं खाजवलं की पटकन आपल्याला असं छान बरं वाटतं, की नाही. मग तसं भगवान यांना जेव्हा ते घर्षण झालं, म्हणजे त्यांची पाठ खाजवली गेली त्या मंदाराचल पर्वताच्या माध्यमातून, कासव म्हणून भगवान यांनी म्हणजे कूर्म अवतार धारण, तेव्हा भगवान यांना अत्यंत आनंद झाला, अत्यंत संतुष्ट झाले. अशी ती सुंदर लीला आहे. म्हणजे पहा, भगवान छोट्या छोट्या गोष्टीतून किती आनंद घेतात. आणि आपल्या भक्तांवर, म्हणजे हे सगळे भक्त आहेत मंदाराचल पर्वतापासून सगळे भगवानांचे. असुर आणि सूर्य हे सगळेच भगवानांचे पुत्र आहेत, हो की नाही. मग म्हणजे कोणाबाबत भगवान पक्षपात करत नाही. मग ही जी इतकी सुंदर लीला घडली, तर त्यावेळेला भगवान यांना संतोष कशात होता, हे आपण त्या लीलेच्या शेवटी आपण अभ्यासणार आहोत. त्याच्यावर एक वेगळा श्लोक आहे. तर त्यावेळी भगवानांची जी पाठ खाजवली गेली मंदाराचल पर्वताच्या माध्यमातून, म्हणजे मंथन लीलेतून, त्यामुळे भगवान अत्यंत संतुष्ट झाले. अशी ही सुंदर लीला घडली कुर्मा अवतारातली समुद्र मंथनाची. पण हे समुद्र मंथन नेमकं घडलं का आणि कशासाठी, हे सगळं आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता 5 वाजले, तर आपण ही कथा आहे तर ती पुढच्या वेळेपासून, म्हणजे खूप विस्तृत कथा आहे, तर आपल्या पुढच्या क्लास पासून सुरुवात करूया. तर साधारण आपल्या सगळ्यांना पार्श्वभूमी म्हणजे जी आहे तर ती लक्षात आली असेल, किंवा ओळख या कथेची, की अशी ही लीला घडली. मग ती कशी घडली, त्या कुर्मावतार का भगवान यांना धारण करावा लागला, मग समुद्र मंथन करण्याची आवश्यकता का भासली, मग त्या समुद्र मंथनातून काय काय म्हणजे जे प्रकट झालं, मग तेव्हा भगवान यांनी म्हणजे काय केलं, म्हणजे ते जे काही प्रकट झालं, मग ते कशा पद्धतीनं म्हणजे त्याचं जे वितरण आहे ते केलं, आणि मग त्या समुद्र मंथन लीलेमागचे उद्देश काय होते, असं खूप खूप विस्तृत प्रमाणात म्हणजे ही कथा आणि लीला आहे. आणि खूप सुंदर अशी कथा आणि लीला आहे भगवान यांची. तर त्याचा आस्वादन आपण आता पुढच्या क्लासमध्ये करूया. आपण भगवान जे आहेत तर ते कुर्मावताराच्या रूपात त्यांनी जी लीला केली, तर त्याच्यावर जयदेव गोस्वामींनी दशावतार स्तोत्रामध्ये खूप सुंदर अशी त्यांची स्तुती केली आहे. तर त्याचं म्हणजे ती जी स्तुती आहे ती ऐकूया आपण, त्याचा अर्थ ऐकूया, भगवानांचा जय जयकार करूया, आपण त्याचं गायन करूया. भगवान यांची स्तुती आहे, तर ती ऐकून जय जयकार करूया. पहिला श्लोक जो आहे तो आहे, आपण पहिला श्लोक घेऊया आता फक्त, आणि आपल्या पुढच्या क्लासमध्ये ती लीला कशी घडली ही विस्तृतपणे आपण अभ्यासूया. हो, त्याची पहिलीच असू दे. हा स्लाइड तर पहिलं जे घेतलं होतं ना तुम्ही, ते बरोबर होतं सुरुवातीचं. हा, तेच असू दे. तर हे जे आहे ना, इथे दिसतंय सर्वांना स्क्रीनवरती, तर हे म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांची जी लीला घडली त्याच्यावर जयदेव गोस्वामींनी विरचित म्हणजे त्यांच्याकडून जे रचलं गेलेलं आहे दशावतार स्तोत्र, त्याच्यातलं हे दुसरं कडवं आहे. आणि त्याचा अर्थ आपण समजून घेऊया, आणि मग आपण म्हणजे ही लीला समजून घेऊ आपण 1-2 मिनिटात, आणि मग आपण थांबणार आहोत. क्षितिरिह विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे धरणितरण किण चक्रगरिष्ठे केशवधृत कूर्म शरीर जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. केशवधृत कूर्म शरीर जय जगदीश हरे. आता इथे जयदेव गोस्वामी काय म्हणतात हे सगळं स्क्रीनवर दिसतंय पहा, फक्त हे इंग्लिश मध्ये आहे. तर हे मी आपल्याला सांगेन की खूप सुंदर प्रार्थना आहे. आपण सगळ्यांनी मनात भाव ठेवूया की असे कूर्म रूपातले भगवान जे आहेत तर ते आता प्रकट झालेत, आणि ते समुद्र मंथनाची लीला करणार आहेत, आणि ती आता आपण त्याच्यावरच आठवड्याभर आपण स्मरण करूया. तर ह्या श्लोकामध्ये असे जे कच्छप रूपातले म्हणजे जे भगवान आहेत, तर कच्छप म्हणजे काय, तर कासवाचं शरीर त्यांनी धारण केले असे जे भगवान आहेत, हे केशव, हे जगदीश, हे कच्छप म्हणजे कोण, भगवान श्रीकृष्ण यांनी कच्छपाचं शरीर धारण करणारे असे हे श्रीहरी, म्हणजे श्रीहरी म्हणजे कोण, भगवान श्रीकृष्ण. तुमचा जय जयकार असो. जय जगदीश हरे, असं जे शेवटचं वाक्य येतं, म्हणजे केशव धृत इथं आहे पहा. तर कूर्म शरीर जय जगदीश हरे,
तर हे जे आहेत असे जे भगवान आहेत तर त्यांचा विजय असो अशा पद्धतीने त्यांचं वर्णन करतात जयदेव गोस्वामी. म्हणजे असं जे दिव्य कच्छप म्हणजे कास रूपातलं जे तुमचा अवतार आहे आणि तुम्ही काय केलं क्षीरसमुद्र मध्ये मंथन करण्यासाठी त्यांनी काय केलं मंदराचल जो पर्वत आहे तर तो आपल्या पाठीवरती त्यांनी धारण केला आणि त्यामुळं जे आहे तुमच्या पाठीवरती असं खड्ड्यासारखं चिन्ह जे आहे मोठे चिन्ह असं बनलं. तर अशा पद्धतीनं म्हणजे कासवाच्या पाठीवर थोडस खड्ड्यासारखं जे चिन्ह आहे कासव अवतारातले भगवान जे आहेत तर त्यांनी मंदराचल पर्वत धारण केल्यामुळे ते चिन्ह बनलं. तर असे जे भगवान आहेत तर की ज्यांना आपण केशव म्हणतो की ज्यांना आपण जगदीश म्हणून आपण ज्यांना ओळखतो तर असे जे भगवान आहेत म्हणजे ज्यांना आपण श्रीहरी म्हणतो की ज्यांनी कच्छप रूप धारण केलं तर त्यांच्या चरणी काय असो माझं वंदन असतो तुमचा जय जयकार असतो अशा पद्धतीने जे जयदेव गोस्वामी आहेत तर ते आपल्या दशावतार स्तोत्रामध्ये त्यांची स्तुती करतात पहा. म्हणून त्यांनी काय म्हटलंय धरणी धरतीनं चक्र गरिष्ठे म्हणजे काय की अशा पद्धतीने त्यांनी मंदराचल पर्वताला आपल्या विशाल पृष्ठभाग असलेल्या पाठीवर धारण केलं आणि समुद्र मंथन लीलेमध्ये म्हणजे त्यांनी जो सहभाग घेतला तर असे जे म्हणजे असे जे भगवान केशव आहेत किंवा हे जगदीश तुमचा जय जयकार असो अशा पद्धतीने ते प्रार्थना करतात. आता इथून पुढचे जे श्लोक आहेत टेक्स्ट 13 पासून ते आपण पुढच्या क्लासमध्ये अभ्यासूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया. कोणाला काही शंका असेल तर आपण घेऊया.